Hello dear students, good morning to everyone. Okay, please tell me about the sound and screen. Is it clear? Sound and screen both are clear? Hello dear students, good morning to everyone. Okay, please tell me about the Okay, sound and screen clear है क्या प्लीज सांगा मला एकदा. Is it okay? Okay, now start that's July 2020. Okay, that's July 2022 attempt साठी आपण जून 2022 चे काही पेपर सॉल्व करणार आहे. लास्ट लेक्चर मध्ये आपण एक पेपर सॉल्व केलता. आज बाकीचे पेपर आपण सॉल्व करणार आहे. हे सर्व क्वेश्चन अतिशय इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहे. त्यामुळे तुम्हाला जर का जुलै सेकंड अटेम्प्ट साठी एक्झाम द्यायची असेल तर यस तुम्हाला हे क्वेश्चन हेल्पफुल असेल. सेम पॅटर्न ऑफ क्वेश्चन असेल, सेम दॅट्स लेवल ऑफ क्वेश्चन असणार आहे. त्यामध्ये सर्वात इम्पॉर्टंट चॅप्टर मी तुम्हाला लास्ट लेक्चरमध्ये पण सांगितलं होतं की एन्व्हायरमेंटल केमिस्ट्रीचा एक क्वेश्चन असेल. नंतर कोऑर्डिनेशन कंपाऊंड, सरफेस केमिस्ट्री ॲडसॉर्शन, केमिकल इक्विलिब्रियम, थर्मोडायनेमिक्स also important, structure of atom. Next is that's aldehyde ketones and carboxylic acid. Next polymer. तर दिस इज इम्पॉर्टंट चॅप्टर. मेटलर्जी असेल, एक क्वेश्चन मेटलर्जीचा असेल. त्यानंतर इलेक्ट्रोकेमिस्ट्री असं इम्पॉर्टंट. त्यानंतर 17 ग्रुप इम्पॉर्टंट आहे इकडे. त्यानंतर हायड्रोजन, केमिकल बॉन्डिंग also important because there is one question on hybridization. And next is that's some basic concept मध्ये टेक्निकचा पार्ट आहे, तो एक इम्पॉर्टंट आहे. ओके ठीक आहे. नाउ स्टार्ट द क्वेश्चन वन बाय वन. तर आपण क्वेश्चन सॉल्व करू. त्यामध्ये तर आपण सर्व 2022 चे जूनचे सर्व शिफ्ट घेणार आहेत. नियरली टोटल 13 शिफ्ट्स आहे. त्यामुळे टोटल दॅट्स ईच अँड एव्हरी पेपर कन्सिस्ट ऑफ दॅट्स 30 क्वेश्चन्स ॲज 20 MCQs अँड 10 NVTs क्वेश्चन. त्यामुळे असे टोटल 390 क्वेश्चन असेल. ओके, दे नाउ स्टार्ट द वन बाय वन. ओके, तर हा क्वेश्चन दॅट्स 24. So this is a question from the 24 June 2022 shift 2 चा पेपर आहे. Okay, they now start the one question. That's okay. First question: 120 gram of an organic compound that contain only carbon and hydrogen gives a 330 gram of the CO2 and the 270 gram of water on complete combustion. The percentage of carbon and hydrogen respectively are. Then how to solve the question? तो ऑर्गेनिक कंपाउंड आहे, तर दिस इज नथिंग बट द दॅट्स CXHY. ठीक आहे. देन O तुम्ही असं करेन, दिस इज अ Z प्लस दॅट्स अ कंबशन O2. देन 2 गिव्स अ CO2 प्लस वॉटर. ओके, देन ओके देर इज अ फॉर्मेशन ऑफ द 330.
that's a 330 gram of CO2 and the 270 gram of the water. Then याचे नंबर ऑफ मोल्स जर का तुम्ही कॅल्क्युलेट केले तर याचे नंबर ऑफ मोल्स तुम्हाला कॅल्क्युलेट करायला लागतील. दॅट्स 330 डिवायडेड बाय द 44 आणि वॉटरसाठी किती असणार आहे, दॅट्स 18 ग्रॅम. ओके, देन नंतर काय, दॅट्स अ कम्प्लीट कंबशन. द पर्सेंट ऑफ द कार्बन तुम्हाला विचारलंय, त्यांचे नंबर ऑफ मोल्स कॅल्क्युलेट केले. येस, विल गेट द दॅट्स अ नंबर ऑफ मोल्स ऑफ द दॅट्स अ पर्सेंटेज विथ रिस्पेक्ट टू कार्बन. हां, थोडं फास्टच घेणार आहे मी, चालेल. ठीक आहे, मग बेस्ट वेज फास्टमध्ये पहा. म्हणजे ओके, दॅट्स 120. मग दिस इज द 120 ग्रॅम ऑफ द कार्बन. ओके, देन हाऊ टू सॉल्व इट. ओके, देन प्लीज मला यांचे नंबर ऑफ मोल्स सांगा प्लीज. व्हॉट इज देअर नंबर ऑफ मोल्स. नंबर ऑफ मोल्स असेल 7.5 आणि दिस इज ओके, दॅट्स म्हणजे किती असणार आहे, 7.5 मोल CO2 चे असेल. आणि यांचे किती नंबर ऑफ मोल्स असू शकतात, तर दिस इज 270. ओके, दिस इज दॅट्स 270 डिवायडेड बाय 18 ना. यांचे नंबर ऑफ मोल्स जस्ट कॅल्क्युलेट करायचे आपल्याला, दॅट्स 15. ओके, 270 डिवायडेड बाय 15 दॅट्स 15 मोल. ओके, देन दॅट्स 7. जरी तुम्ही एवढं जरी सॉल्व केलं ना तरी तुम्हाला आन्सर मिळणार आहे. म्हणजे हे एवढं जरी सॉल्व केलं कोणते CO2 चे, तर CO2 चे 7.5 होतात ना. ओके, तर हे 7.5 आहे, तर दिस इज दॅट्स 75. आणि पर्सेंट ऑफ कार्बन विचारले तुम्हाला ना, तर दिस इज 75. आणि ऑलवेज रिमेंबर हे 70 दॅट्स 7.5 त्याला तुम्ही काय करू शकता, इंटू 10 ने मल्टिप्लाय करू शकता. कारण हे कशामध्ये भेटणार आहे, दॅट्स ग्रॅममध्ये, कार्बनमध्ये. कारण 44 मध्ये कार्बन किती असेल, 12 असेल ना. 44 ग्रॅम ऑफ CO2 इट कंटेन द 12 ग्रॅम ऑफ कार्बन ना, 12 ग्रॅम ऑफ कार्बन. ओके, तर दिस इज अ रिलेशन. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन. हां, बरोबर, दॅट्स 15 भेटन, पण तुम्ही CO2चं कॅल्क्युलेट करू शकता. नेक्स्ट क्वेश्चन मध्ये, द एनर्जी ऑफ 1 मोल ऑफ द फोटॉन. ओके, थोडं फास्ट घेतोय मी याच्यामध्ये. द एनर्जी ऑफ द द 1 मोल ऑफ द फोटॉन ऑफ रेडिएशन ऑफ वेवलेंथ. तर तुम्हाला एनर्जी विचारलेलं आहे, दॅट्स अ फोटॉन, 1 मोल ऑफ फोटॉन ऑफ रेडिएशन. देन एक माहिती आहे तुम्हाला, एनर्जी इज इक्वल टू hμ. ओके, then that's a 1 mole दिलेलं तुम्हाला. therefore the energy is equal to h is a Planck's constant and mu, therefore the mu is equal to c divided by lambda. Then if you substitute the value 6.6 into 10 raised to minus 34 into velocity of light given, this is the 3 into 10 raised to 8 molar per second ना. ठीक आहे, ही काय घ्यायची गरज नाही. and then so this is divided by how much wavelength 300 नॅनोमीटर आहे. नॅनोमीटरची मीटर करून घ्या, 300 into 10 raised to minus 9 मीटर. ओके, हे नॅनोमीटर आहे ना, नॅनोमीटर मीटर मध्ये करून घ्या. आणि दिस इज फॉर 1 मोल साठी विचारलंय ना, म्हणजे इंटू काय करा, 6.02 into 10 raised to 23 एवढे मोल घ्या. कारण दिस इज इंटू द ॲव्होगॅड्रो नंबर. दिस इज इंटू ॲव्होगॅड्रो नंबर. ओके, इफ यू सॉल्व इट, जर काही तुम्ही सॉल्व केलं तर येस विल गेट द आन्सर. ठीक आहे, मी तुम्हाला काय करेन की तुम्ही कॅल्क्युलेशन नंतर करू शकता, बरोबर का. कॅल्क्युलेशनचा पार्ट इम्पॉर्टंट नाहीच आहे. ठीक आहे, देन दॅट्स आन्सर बिकम 399 into 10 raised to 3 जूल मध्ये. ओके, दॅट्स 399, नियरली 400 ला आन्सर जाईल हे, नियरली 400 into 10 raised to 3 आणि 10 raised to 3 जूल म्हणजे किलो जूल. ओके, तर आन्सर असणार आहे दॅट्स 399.
पण इम्पॉर्टंट फॉर्म्युला हा आहे, इज इक्वल टू एच म्यू दॅट्स इंटू ॲव्होगॅड्रो नंबर. म्यू इज दॅट्स सी बाय लॅम्बडा. सी म्हणजे काय, वेलोसिटी ऑफ लाईट, and okay, lambda is a wavelength. Understood? This is the easy question, I think, and this is a question from the structure of atom. Actually हा जो एक नंबरचा क्वेश्चन आहे हा सम बेसिक कन्सेप्ट मधला क्वेश्चन आहे. सम बेसिक कन्सेप्ट ऑफ केमिस्ट्री. आणि हा जो दुसरा चॅप्टर आहे, हा कन्सेप्ट इम्पॉर्टंट आहे, ते सांगतो मी तुम्हाला. आणि हा जो क्वेश्चन आहे हा स्ट्रक्चर ऑफ ॲटम मधला आहे. स्ट्रक्चर ऑफ ॲटम, क्वांटम थेरी माहिती ना, क्वांटम मेकॅनिक्स, स्ट्रक्चर ऑफ ॲटम. नेक्स्ट क्वेश्चन, द करेक्ट ऑर्डर ऑफ बॉन्ड ऑर्डर्स. हा क्वेश्चन एमओटी मधला आहे, मॉलिक्युलर ऑर्बिटल थेरी, स्ट्रक्चर. ओके, केमिकल बॉन्डिंग मध्ये, एमओटी आहे, मॉलिक्युलर ऑर्बिटल थेरी मधला क्वेश्चन आहे. तर प्लीज मला आन्सर सांगू शकता का, द करेक्ट ऑर्डर ऑफ द बॉन्ड ऑर्डर. तर यांच्यामध्ये करेक्ट ऑर्डर कोणाची असणार आहे? सर्वात जास्त बॉन्ड ऑर्डर असणार आहे C2 ची. C2 ची सर्वात जास्त आहे, बरोबर. त्यानंतर कोण असेल, दॅट्स N22 मायनस 3 असेल ना. दिस इज दॅट्स 3 म्हणजे 2.5 समथिंगला. ठीक आहे, नंतर C2 आणि नंतर कोणती असणार आहे, नंतर असेल O22 मायनस. ओके, देन व्हॉट इज द ऑप्शन? ओके, सेकंड ऑप्शन इज करेक्ट अकॉर्डिंग टू बॉन्ड ऑर्डर. एमओटीचा क्वेश्चन या. नेक्स्ट क्वेश्चन, at 25 degrees centigrade and the 1 atm pressure the enthalpy of combustion are the given below. Enthalpy of formation हा thermodynamics मधला क्वेश्चन आहे. दिस इज द क्वेश्चन फ्रॉम थर्मोडायनॅमिक्स. थर्मोडायनॅमिक्स मध्ये एन्थॅल्पी ऑफ कंबशन आणि दॅट्स एन्थॅल्पी ऑफ फॉर्मेशन विचारलं. इथेनचं फॉर्मेशन म्हणजे C2H6 तुम्हाला तयार करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला टॉईस कार्बन घ्यायला लागतील प्लस हायड्रोजन. हाऊ मच? दिस इज द थाईस H2. ओके, थाईस H2. मग तुम्ही कॅल्क्युलेट करणार आहे एन्थॅल्पी ऑफ फॉर्मेशन ऑफ इथेन. तर फॉर्मेशन ऑफ इथेन काय असणार आहे, डेल्टा H फॉर्मेशन ऑफ इथेन इज इक्वल टू, तर इथेनची व्हॅल्यू दिलेली आहे किती, ती -1560 मायनस, आणि नंतर कोण आहे, दॅट्स कार्बन, आणि कार्बन किती आहे, दॅट्स -394 प्लस -286. okay, if you solve it, -1560, this is plus 394 and this is the minus means plus. again का रे, नाही हे मायनस होतील, मायनस प्लस होतील 286. ओके, इज इक्वल टू, आन्सर मायनसच येणार आहे. यस, -86 किलो जूल. तर दिस इज युअर आन्सर. हां, ओके, बरोबर आहे, करेक्ट आहे. तुम्ही अगोदरच्या क्वेश्चनचा आन्सर देताय का सेकंड? हां, बरोबर आहे, एमओटीचं येते. आणि हा क्वेश्चन कशामधला आहे, तर हा क्वेश्चन थर्मोडायनॅमिक्स मधला आहे. सोपा क्वेश्चन आहे, पहा, माहिती ना, एन्थॅल्पी, समेशन ऑफ एन्थॅल्पीज ऑफ द प्रोडक्ट मायनस समेशन ऑफ एन्थॅल्पीज ऑफ रिएक्टंट. समेशन ऑफ एन्थॅल्पीज ऑफ, इथे नोट करतो मी, समेशन ऑफ एन्थॅल्पीज ऑफ प्रोडक्ट मायनस समेशन ऑफ एन्थॅल्पीज ऑफ रिएक्टंट. okay, product minus reactant. Next question. Okay, for the first order reaction, the time required for the complete combustion of the 90% reaction is half of the reaction value of the X is. हा क्वेश्चन कायनेटिक्स मधला आहे, केमिकल कायनेटिक्स. द टाइम रिक्वायर्ड, टी विचारले तुम्हाला, टाइम T इज इक्वल टू क्वेश्चन मार्क फॉर कम्प्लीट कंबशन 90% कंप्लीशन ऑफ द रिएक्शन. म्हणजे याचा अर्थ इनिशियल किती होता, A0 100% आहे, अँड ॲट टाइम T इज इक्वल टू 100 मायनस 90 इज इक्वल टू 10%. X टाइम द हाफ ऑफ द रिएक्शन, हाफ लाईफ ऑफ द रिएक्शन. द व्हॅल्यू ऑफ X विचारले तुम्हाला. सुरुवातीला आपण हा T कॅल्क्युलेट करून घेऊ, बरोबर आहे. देन ओके, तो फॉर्म्युला का वापरायचा आहे, T इज इक्वल टू 2.303 डिवाइडेड बाय K इंटू लॉग टू द बेस 10 ऑफ द
That's the initial concentration A0 divided by concentration at time t. Substitute the value 2.303 divided by k तसंच ठेवा into log to the base 10 of the A0 100 divided by 10 ना, तर log 10 व्हॅल्यू सेम येणार ना, म्हणजे t इज इक्वल टू, खाली जागा इथे चल, t इज इक्वल टू काय असणार आहे, दॅट्स 2.303 डिवायडेड बाय के ना, आणि हाफ लाईफ टाइम किती असतो, तर टी हाफ इज इक्वल टू 0.693 डिवायडेड बाय के ना. मग यांचा रेशो घ्यायला लागेल तुम्हाला. ओके, टेक अ रेशो. या दोघांचा का रेशो घेतला तुम्ही, विल गेट द आन्सर. देअरफॉर दॅट्स टी डिवायडेड बाय टी हाफ, टी डिवायडेड बाय द टी हाफ इज इक्वल टू तर 2.303 divided by k, this whole divided by the 0.693 divided by k. Okay, k get cancel, is equal to 2.303 divided by 0.693. Answer becomes, answer काय येणार आहे, just point shift करा, तर answer 3 point something in. Okay, 3 point something, 3.32. This is your answer. तुम्ही 2021 चे PYQ सॉल्व करा, 2021 चे PYQs, देन त्याचा आन्सर आहे दॅट्स 3.32. करेक्ट आहे, प्लीज चेक करा आपण. देन नेक्स्ट क्वेश्चन, हा क्वेश्चन केमिकल कायनेटिक्स मधला आहे, इझी क्वेश्चन हा. ओके, थोडं कॅल्क्युलेशन लेंथी. नेक्स्ट क्वेश्चन, मेटल जनरली मेट्स. ओके, हा क्वेश्चन मेटलर्जी मधला क्वेश्चन आहे. Metal generally melts at the very high temperature. Among the following metal highest melting point. हा क्वेश्चन मेटलर्जी मधला आहे, आयसोलेशन अँड एक्सट्रॅक्शन. बरोबर, तर प्लीज गिव्ह मी आन्सर. मेटल जनरली मेल्ट्स ॲट द हायर टेम्परेचर. ओके, तर गॅलियम हा लिक्विड असतो, माहिती ना सर्वांना, दिस इज इन द लिक्विड. मर्क्युरी हा लिक्विड आहे, लिक्विड. सीजियम हा सॉफ्ट मेटल आहे, दिस इज अ सॉफ्ट दिस इज सॉफ्ट अल्कली मेटल. दिस इज सॉफ्ट अल्कली मेटल. सिल्वर इज द आन्सर. मर्क्युरी हा लिक्विड स्टेट मध्ये असतो, लक्ष द्या. मेटल जनरली मेल्ट ॲट द व्हेरी हाय टेम्परेचर. अमॉंग द फॉलोइंग द मेटल विथ द हायेस्ट मेल्टिंग पॉइंट विल बी सिल्वर. याचे आन्सर सिल्वर असणार आहे, कारण मर्क्युरी हा लिक्विड आहे, गॅलियम हा लिक्विड आहे, आणि सीजियम हा सॉफ्ट मेटल असतो, सॉफ्ट अल्कली मेटल. इट इज यूज इन द फोटोइलेक्ट्रिक सेल, माहिती ना. सीजियम कुठे वापरतात, फोटोइलेक्ट्रिक सेल मध्ये वापरतात, दॅट्स फोटोव्होल्टिक मध्ये. ओके, सोलर पॅनल मध्ये पर्टिक्युलरली. नेक्स्ट क्वेश्चन, विच ऑफ द फॉलोइंग केमिकल रिएक्शन रिप्रेझेंट द होल हेलॉट प्रोसेस. हा पण क्वेश्चन मेटलर्जी मधलाच आहे, तर दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम मेटलर्जी. दोन क्वेश्चन मेटलर्जी मधले आलेत पहा, तर एकदम ओके स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन आहे. हेल होलार्ड प्रोसेस, इट इज रिलेटेड टू द ॲल्युमिनियम. तर ॲल्युमिनियमचं एक्स्ट्रॅक्शन करायचं असेल तर वापरतात ॲल्युमिनियम एक्स्ट्रॅक्शन. ॲल्युमिनियम एक्स्ट्रॅक्शन बाय कार्बन. ॲल्युमिनियम एक्स्ट्रॅक्शन बाय कार्बन म्हणजे कोणती प्रोसेस आहे, सेकंड प्रोसेस आहे. तर ॲटलिस्ट ही प्रोसेस माहीत पाहिजे तुम्हाला, माहीत असेल तरच तुम्ही आन्सर सॉल्व्ह करू शकता. हा, लक्ष द्या, दिस इज द व्हेरी इम्पॉर्टंट. हेल होलार्ड प्रोसेस, ॲल्युमिनियम एक्स्ट्रॅक्शन आहे बाय कार्बन. ओके, आणि ही जी प्रोसेस आहे, दिस इज अ सायनाइड प्रोसेस. सायनाइड प्रोसेस ही जी नंबर 4 आहे, सायनाइड प्रोसेस. तर ह्या सायनाइड प्रोसेस म्हणतात त्याला. ठीक आहे, नेक्स्ट घेऊ आपण. नेक्स्ट क्वेश्चन, इन द इंडस्ट्रियल प्रोडक्शन ऑफ द विच ऑफ द फॉलोइंग मॉलिक्युलर हायड्रोजन ऑब्टेन ॲज अ बाय प्रोडक्ट. तर हा क्वेश्चन हायड्रोजन मधला आहे. दिस इज द क्वेश्चन फ्रॉम हायड्रोजन.
द इंडस्ट्रियल प्रिपरेशन ऑफ द मॉलिक्युलर हायड्रोजन. हा पण क्वेश्चन माहीत पाहिजे तुम्हाला. मॉलिक्युलर हायड्रोजन कसा तयार होतो, तर NaOH इलेक्ट्रोलायसिस करतो ना आपण, दॅट्स NaOH. आणि जर का NaOH घेतला आपण इंडस्ट्रियल प्रोडक्शन ॲक्वस स्टेटमध्ये, दिस इज ॲक्वस, देन 2 गिव्स द Na प्लस प्लस OH मायनस, आणि हा OH मायनस आहे, 2 गिव्स द O2 मायनस प्लस H प्लस, and this H plus plus electron 2 gives the hydrogen gas. So this is twice, this is twice, this is twice, this is twice, this is twice. Okay, and then this is twice, twice, again twice. Okay, so this is from the, that's NaOH. This is very important process. Next question. Which one of the following compounds is used as a chemicals in certain dyes of fire extinguisher? Using the chemical in certain type of the fire extinguisher. हा पण क्वेश्चन जनरल नॉलेजचा क्वेश्चन आहे. तर जनरली बेकिंग सोडा वापरतात त्यामध्ये. बेकिंग सोडा म्हणजे सोडियम बायकार्बोनेट. 2 gives NaOH आणि प्लस दॅट्स CO2. आणि हा CO2 गॅस आहे, it is not help for combustion, not help for combustion, not help for combustion. That's why it is used as that's a fire extinguisher. तर फायर एक्सटिंग्विशर मध्ये वापरतात बेकिंग सोडा. बेकिंग सोडा हा तिथे वापरतात, लक्ष द्या. नेक्स्ट इज सोडा ॲश. सोडा ॲश म्हणजे काय, NaO. वॉशिंग सोडा म्हणजे काय, Na2CO3. आणि कॉस्टिक सोडा म्हणजे दॅट्स NaOH. हा, लक्ष द्या, यांचे फॉर्म्युला लक्षात ठेवा आपण. बेकिंग सोडा म्हणजे काय असणार आहे, बेकिंग सोडा म्हणजे सोडियम बायकार्बोनेट. सोडा ॲश म्हणजे काय असणार आहे, सोडियम ऑक्साईड. फॉर मेकिंग ग्लास साठी वापरतात सोडा ॲश. Na2O, ऍक्च्युली Na2O पाहिजे, Na2O. आणि वॉशिंग सोडा म्हणजे Na2CO3. and then caustic soda sodium hydroxide. Understood even? Then this is very easy question. आणि ऍक्च्युली हा क्वेश्चन कोणत्या चॅप्टर मधला आहे, तर मी प्रत्येक चॅप्टर हा हायड्रोजनचा क्वेश्चन आहे. अँड देन दिस इज द क्वेश्चन फ्रॉम द दॅट्स येस ब्लॉक. येस ब्लॉकचा क्वेश्चन आहे ग्रुप 1 मध्ये, एलिमेंट्स ऑफ ग्रुप 1. नेक्स्ट क्वेश्चन आहे that's PCl5 is well known but that's NCl5 is not because of. Okay, so this is the question from the group 15 elements. ग्रुप 15 एलिमेंटचा क्वेश्चन आहे आणि हा एकदम सोपा क्वेश्चन आहे की त्यामध्ये नायट्रोजन मध्ये डी ऑर्बिटल अब्सेंट आहे, बरोबर का. इट डज नॉट हॅव द एनी डी ऑर्बिटल. तर देअरफॉर द नायट्रोजन फॉस्फरस मध्ये काय, नायट्रोजन मध्ये काय असणार आहे 7 ना. 7 मध्ये 1s2 2s2 आणि देन 2p3 म्हणजे डी ऑर्बिटल आहे का यामध्ये, नाही. पण फॉस्फरस मध्ये काय असणार आहे, फॉस्फरस 15 आहे. 1s2 2s2 2p6 3s2 आणि देन 3p3 आणि त्याच्या पुढे असणार आहे 3d0, दॅट्स एम्प्टी डी ऑर्बिटल. इट हॅज अ एम्प्टी डी ऑर्बिटल. नायट्रोजन डज नॉट हॅव डी ऑर्बिटल इन देअर व्हॅलन्स शेल. तर दिस इज द रिझन. आणि एकदम स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन आहे हा, भरपूर विचारला क्वेश्चन आहे. नायट्रोजन हा लेस रिएक्टिव्ह आहे का, नाही. नायट्रोजन हा मोर रिएक्टिव्ह आहे ॲज कम्पेअर टू फॉस्फरस. नंतर कॅटिनेशन टेंडन्सी वीकर इन नायट्रोजन आहे का, नो, इट इज हायर. साईज ऑफ फॉस्फरस नाही, त्याचं प्रॉपर रिझन नाही. गेट इन माय पॉइंट. देन दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम दॅट्स एलिमेंट्स ऑफ ग्रुप 15. नेक्स्ट क्वेश्चन, ट्रान्झिशन मेटल कॉम्प्लेक्स विथ हायेस्ट व्हॅल्यू ऑफ क्रिस्टल फिल्ड स्प्लिटिंग विल बी. तर हा क्वेश्चन कोऑर्डिनेशन मधला क्वेश्चन आहे. दिस इज क्वेश्चन फ्रॉम कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स. कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स. देन हायेस्ट व्हॅल्यू ऑफ CFT पाहिजे, क्रिस्टल फील्ड स्प्लिटिंग हायेस्ट पाहिजे. तर याच्यामध्ये साईज जशी वाढत जाणार आहे, म्हणजे हा क्रोमियम आहे, हा मॉलिब्डेनम आहे, हा आयर्न आहे, हा ऑस्मियम आहे. ठीक आहे. तर साईज जेवढी हायेस्ट असेल तेवढी त्याची क्रिस्टल फील्ड स्प्लिटिंग काय असेल, हायेस्ट असेल, ऑस्मियम. तर दिस इज द ऑस्मियम इज द आन्सर.
Okay, the osmium is the answer. Getting my point? The highest crystal field, okay, that's the crystal field splitting कोणाचे असेल? Osmium. Next question. Okay, some gases are responsible for heating of atmosphere greenhouse. हा क्वेश्चन एन्व्हायरमेंटल मधला क्वेश्चन आहे. दिस इज क्वेश्चन फ्रॉम एन्व्हायरमेंटल केमिस्ट्री. एन्व्हायरमेंटल केमिस्ट्रीचा क्वेश्चन या. Some gases are responsible for heating the atmosphere. Greenhouse effect. Identify from the following the gases species which does not cause. नायट्रोजन, कारण नायट्रोजन इयर मध्ये मेजर आहे. That's air in major quantity. Air in major quantity in the major component. आणि तो इनर्ट गॅस आहे. इट इज द इनर्ट गॅस. नॉन रिॲक्टिव्ह आहे. इट इज नॉन रिॲक्टिव्ह. का? बिकॉज ऑफ नायट्रोजन, ट्रिपल बॉन्ड नायट्रोजन. हा मोस्ट स्टेबल आहे. दिस इज मोस्ट स्टेबल. कारण त्यांची जी बॉन्ड ऑर्डर आहे, बॉन्ड ऑर्डर इज इक्वल टू 3. दिस इज मोस्ट स्टेबल. नायट्रोजन. येस, नायट्रोजन इज द मोस्ट स्टेबल. एन्व्हायरमेंटल मधला क्वेश्चन आहे. स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन आहे. अरेंज द फॉलोइंग. दॅट्स अ कार्बोकॅटायन इन डिक्रीजिंग ऑर्डर ऑफ स्टॅबिलिटी. हा क्वेश्चन याच्यामधला विचारलाय. दॅट्स सम बेसिक प्रिन्सिपल अँड टेक्निक्स. ऑर्गॅनिक केमिस्ट्री. ऑर्गॅनिक केमिस्ट्री. बेसिक प्रिन्सिपल्स अँड टेक्निक्स. बेसिक प्रिन्सिपल्स अँड टेक्निक्स. ठीक आहे. स्टॅबिलिटी विचारली तुम्हाला. डिक्रीजिंग ऑर्डर ऑफ स्टॅबिलिटी. डिक्रीजिंग ऑर्डर ऑफ स्टॅबिलिटी. सर्वात जास्त मोस्ट स्टेबल कोण असेल? तर पहा, इथे याच्याकडे लोन पेअर आहे ना. दिस इज लोन पेअर. त्यामुळे लोन पेअर नुसार हा काय करेन की इथे लोन पेअर शिफ्ट होऊ शकेल. ओके. आणि हा एक लोन पेअर इथे शिफ्ट करू शकेल. गेट इन माय पॉइंट. आणि हा काय करणार आहे? त्याला इंडक्टिव्ह इफेक्ट देणार आहे. दिस इज ॲज अ इंडक्टिव्ह इफेक्ट. गेट इट. देन आता यांच्यामध्ये दिस इज अ लोन पेअर ना, म्हणजे हा कार्बोकॅटायन इकडे शिफ्ट होणार आहे. म्हणजे सर्वात जास्त कोण स्टेबल आहे? ए इज मोस्ट स्टेबल. तर दिस इज ऑर्डर. ऍक्च्युली दिस इज ऑर्डर. नाही, एसीबी नाही येणार ऍक्च्युली. एबीसीच ऑर्डर येईल. एबीसी, कारण इंडक्टिव्ह इफेक्ट आहे ना. तर दिस इज एबीसी. बरोबर का? कारण इथे प्लस हा इफेक्ट आहे. दिस इज द प्लस हा इफेक्ट. आणि यांच्यामध्ये काय? यांच्यामध्ये रेझोनन्स आहे, पण रेझोनन्स कमी. इथे ऍक्च्युली काय? हायपर कंजुगेशन पण आहे ना. अल्फा हायड्रोजन हायपर कंजुगेशन आहे. तर ओके, देर इज अ 2 हायड्रोजन अँड देर इज अ 2 हायड्रोजन. दिस इज अल्फा पोझिशन. तर 2 अल्फा हायड्रोजन आहे. इकडे पण 2 अल्फा हायड्रोजन आहे. पण इथे काय? इथे हा कार्बोकॅटायन आहे. याला फक्त हे 2च अल्फा हायड्रोजन आहे. ओनली 2 अल्फा हायड्रोजन हायपर कंजुगेशन. आणि इथे हा कार्बोकॅटायन, याला पण 2 अल्फा हायड्रोजन हायपर कंजुगेशन आहे. ओके. पण त्याच्यानंतर इलेक्ट्रोनिगेटिव्ह ग्रुप आहे. म्हणजे आन्सर काय असणार आहे? दॅट्स ए बी सी. हा एकदम स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन आहे स्टॅबिलिटी ऑफ कार्बोकॅटायन मध्ये. नेक्स्ट क्वेश्चन आहे. गिव्हन बिलो आर द 2 स्टेटमेंट. स्टेटमेंट 1, द प्रेझेन्स ऑफ विकर पाय बॉन्ड मेक्स अल्किन मोर स्टेबल दॅन द अल्केन्स. द प्रेझेन्स ऑफ द विकर पाय बॉन्ड्स मेक अल्किन्स लेस स्टेबल दॅन द अल्केन्स. बरोबर आहे हे, कारण कार्बन कार्बन डबल बॉन्ड असतात ना, आणि कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड आहे. कारण कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड हे मोस्ट स्टेबल असतात. दिस इज मोस्ट स्टेबल. बरोबर सांगितलं त्यांनी. येस, मी स्टेटमेंट 1 तर करेक्ट आहे. कारण डबल बॉन्ड हे लेस स्टेबल असतात, सिंगल बॉन्ड हे मोस्ट स्टेबल असतात. का? बिकॉज ऑफ द कार्बन कार्बन डबल बॉन्ड. दिस इज सॅच्युरेशन, दिस इज अनसॅच्युरेशन. The strength of the double bond is greater than that of the carbon carbon single bond. डबल बॉन्डची स्ट्रेंथ जास्त असते. हां, बरोबर आहे. कारण कार्बन कार्बन डबल बॉन्ड शॉर्ट असतात आणि कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड लॉंग असतात. बरोबर आहे. स्टेटमेंट सेकंड पण करेक्ट आहे. येस, करेक्ट आहे त्यामध्ये. म्हणजे कोणतं? बोथ स्टेटमेंट 1 and 2 आर करेक्ट. बॉन्ड एक लक्ष द्या, कार्बन कार्बनची स्ट्रेंथ ही बॉन्ड लेंथ असते ना. दिस इज बॉन्ड लेंथ.
डबल बॉन्डची बॉन्ड लेंथ कमी असते, म्हणजे स्ट्रेंथ असते बॉन्ड स्ट्रेंथ, तर ही इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू असते बॉन्ड लेंथ बरोबर, बॉन्ड लेंथ, आणि डिरेक्टली प्रोपोर्शनल टू असते बॉन्ड ऑर्डर. इथे बॉन्ड ऑर्डर 2 आहे, इथे बॉन्ड ऑर्डर 1 आहे, एकच बॉन्ड तयार होतो ना, नंबर ऑफ बॉन्ड्स. बॉन्ड लेंथ जेवढी कमी असेल स्ट्रेंथ हायेस्ट असेल. आणि यांच्यामध्ये काय, दॅट्स अ पर्सेंटेज ऑफ एस कॅरेक्टर, बरोबर का. इथे पर्सेंटेज ऑफ sp2 हायब्रिडाइज आहे, दिस इज sp3, दिस इज sp2 हायब्रिडाइज. ओके, गेट इट माय पॉइंट. नेक्स्ट क्वेश्चन. हा क्वेश्चन ऍक्च्युली ओके, हा क्वेश्चन अल्किन्स मधला आहे, लेस स्टेबल मोस्ट स्टेबल डबल बॉन्ड ना, तर जनरली हे क्वेश्चन अल्किन्स मधले, अल्किन्स. नेक्स्ट, विच ऑफ द फॉलोइंग रिएजंट रिएक्शन विल कन्वर्ट द A to B. हा क्वेश्चन इंपॉर्टंट आहे, लक्ष द्या. Which of the following reagents or that's the reactions will convert the A into B. Then आता सुरुवातीला आपण हे ठरवा की हे कन्व्हर्जन कसं असेल. पहा, हा CH3 हा CH3 सेम आहे, हा डबल बॉन्डचं कन्व्हर्जन कसं झालंय CHO मध्ये, बरोबर. मग जर का आपण सुरुवातीला असं केलं की इथे जर का हायड्रोबोरेशनची रिॲक्शन केली तर PCC ऑक्सिडेशन नाहीये, इट इज नॉट PCC, कारण ऑक्सिडेशनला अल्कोहोल पाहिजे ना. ओझोनलेसिस आहे का डबल बॉन्ड मध्ये, ओझोनलेसिस होणार आहे का, नाही, डायरेक्ट कार्बन तयार होईल, इथे कार्बन कमी होणार ना, कारण ओझोनलेसिस स्टेप डाऊन रिॲक्शन. आता कोणता रिएजंट राहतो, HBr हायड्रोलिसिस नाही, कारण ऑक्सिडेशन केल्यानंतर काय होणार आहे, ब्रोमीन सेकंड कार्बनला अटॅच होऊ शकेल, बरोबर. त्यामुळे रिॲक्शन काय असणार आहे, दॅट्स अ हायड्रोबोरेशन ऑक्सिडेशन अँड फॉलोड बाय द PCC, बरोबर आहे. कारण इथे तुम्हाला प्रोडक्ट काय भेटणार आहे, तर फर्स्ट प्रोडक्ट काय असेल पहा, इथे मी रिॲक्शन नोट करतोय. तर दिस इज CH3, तर इथे हा जो प्रोडक्ट आहे देन, तर दिस इज अ CH2OH. ओके, कोणाबरोबर, डायबोरेन बरोबर, B2S6 ना, हायड्रोबोरेशन B2S6OH-, ऑक्सिडेशन करणार आपण, ऑक्सिडेशन झालं का हा प्रोडक्ट तयार होईल. आणि देन त्याचं PCC केलं आपण, PCC, तर PCC मध्ये प्रायमरी अल्कोहोलचं अल्डिहाइड होणार ना, मग प्रायमरी अल्कोहोल टू अल्डिहाइड काय असेल, तर दिस इज CH3, आणि हा प्रायमरी अल्कोहोल आहे, तर प्रायमरी अल्कोहोलचं कन्व्हर्जन कशात होणार आहे, अल्डिहाइड मध्ये. ओके, तर दिस इज अ दॅट्स अ हायड्रोबोरेशन अँड ऑक्सिडेशन, दिस इज अ हायड्रोबोरेशन ऑक्सिडेशन प्रोसेस आहे, अँड द फॉलोड बाय द PCC. तर PCC मध्ये दॅट्स अ पॅरिडिन, ओके, क्लोरोक्रोमेट, तर हा फक्त प्रायमरी अल्कोहोलचं अल्डिहाइड मध्ये कन्वर्ट करणार आहे, प्रायमरी अल्कोहोल इंटू अल्डिहाइड. नेक्स्ट क्वेश्चन, हेक्स 4ENE2OL ऑन ट्रीटमेंट विथ द PCC. तर पहा, हा पुन्हा एक क्वेश्चन आलाय PCCचा, पॅरिडिनम क्लोरोक्रोमेट, ही कन्वर्ट द प्रायमरी अल्कोहोल इंटू अल्डिहाइड, अँड A ऑन रिएक्शन विथ द सोडियम हायपोआयोडाइड, दॅट्स NaOI, सोडियम हायपोआयोडाइड, म्हणजे रिॲक्शन काय, आयोडोफॉर्मची रिॲक्शन आहे, गिव्स B, विच ऑन फर्दर हिटिंग विथ द सोडा लाईम टू गिव्स द C, द कंपाऊंड C. सोडा लाईम म्हणजे काय असणार आहे, दॅट्स कॅल्शियम ऑक्साईड प्लस सोडियम ऑक्साईड, सोडियम ऑक्साईड प्लस कॅल्शियम ऑक्साईड म्हणजे सोडा लाईम. ठीक आहे, काय दिलंय पहा, हेक्झेन 4ENE, मी स्ट्रक्चर ड्रॉ करेन, 1 2 3 4 5 6. At number 2 position there is a OH, 1 2 3 4, 1 2 3 4, double bond here, get it, 1 2 3 4 5 6, बरोबर आहे. देन आता याची रिॲक्शन PCC बरोबर केली तर ह्या अल्कोहोलचं कन्व्हर्जन करणार आहे, दॅट्स अ ट्रीटमेंट विथ द PCC, यूज A, and A on reaction with the sodium hypoiodide, iodoform test, formation of iodoform.
आणि त्याची पुन्हा रिॲक्शन कशाबरोबर केली, सोडा लाईम, कॅल्शियम ऑक्साईड प्लस सोडियम ऑक्साईड, डिकार्बोझिलेशन रिॲक्शन आहे. दिस इज डिकार्बोझिलेशन रिॲक्शन, म्हणजे याचा अर्थ इथे ऍसिड आहे, बरोबर. आणि पीसीसी नंतर कोणी, अल्कोहोल आहे. गेट इन माय पॉइंट. आणि सोडा लाईम बरोबर जर का तुम्ही केली रिॲक्शन, यस दिस इज द फॉर्मेशन ऑफ अल्किन्स, कार्बन कार्बन डबल बॉन्ड तयार होतील, अल्किन्स. पण आता कोणते अल्किन्स तयार होतील, 1 2 1 2 3 4, म्हणजे हा बॉन्ड ब्रेक होणार ना, बरोबर. NaOI मध्ये काय होणार आहे, बॉन्ड ब्रेकडाऊन होणार आहे पीसीसी मध्ये. बेस्ट वे काय करा, तर ओके सुरुवातीला ऑक्सिडेशन करा, ऑक्सिडेशन मध्ये असा प्रोडक्ट तयार होईल, C डबल बॉन्ड O. आणि सोडियम हायपोआयोडाइड घेतला तर हा बॉन्ड ब्रेक होणार आहे, दिस इज ऍसिटेट ग्रुप. ओके. आणि कॅल्शियम ऑक्साईड नंतर डिकार्बोझिलेशन होणार ना, म्हणजे हा पूर्ण ग्रुप निघून जाणार CO2 मध्ये प्लस CO2. ओके. आणि सोडियम हायपोआयोडाइड मध्ये काय होणार आहे, आयोडो फॉर्म तयार होणार आहे, CHI3. म्हणजे नेक्स्ट प्रोडक्ट असं असेल, C डबल बॉन्ड O and this is O मायनस. आणि देन डिकार्बोझिलेशन मध्ये हा पूर्ण ग्रुप निघून जाईल ॲज अ CO2, BuT2Ne. तो दिस इज द आन्सर. ओके. हा क्वेश्चन अल्किन्स, ऍक्च्युली अल्किन्स मधला क्वेश्चन आहे, कारण त्यानंतर सोडा लाईम दिलं ना तुम्हाला, थोडे कम याच्यामधला पण क्वेश्चन दिसते ना. हा सोडा लाईम हा अल्केन मध्ये पण येईल, हा प्रिॲक्शन नंतर आयोडोफॉर्म टेस्ट आहे तर हा अल्कोहोल मध्ये पण जाईल, आणि हा अल्किन मधला पण आहे. म्हणजे पहा 3 चॅप्टरचा कंबाईन क्वेश्चन केला हा. तर दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम अल्कोहोल ऑल्सो, दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम अल्केन्स ऑल्सो, अँड दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम अल्किन ऑल्सो. म्हणजे 3 चॅप्टरचे क्वेश्चन एकत्र आहे पहा यामध्ये. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण. द कन्व्हर्जन ऑफ द प्रोपेन 1 ऑइल टू 1 that's 1 butyl amine involves a sequential reaction. Reagents विचारले. प्रोपेन 1 ऑइल 1 2 3 1 2 3 OH. ओके. प्रोपेन 1 ऑइल 2 N butyl amine 1 2 3 4 1 2 3 4 N butyl amine, बरोबर. रिॲक्शन स्टेप अप रिॲक्शन आहे. स्टेप अप साठी तुम्हाला काय करायला लागेल की काहीतरी, ओके, नंबर सेकंड फर्स्ट स्टेपला तुम्हाला ऍडिशन करायला लागणार आहे सायनाइड ग्रुपसाठी. SOCl2, हां बरोबर, SOCl2 घेऊ शकतो, म्हणजे हा OHचं कन्व्हर्जन, SOCl2 घेतला, देन विल गेट द Cl हिअर, आणि देन पोटॅशियम सायनाइडची रिॲक्शन केली तर Cl आणि पोटॅशियम सायनाइड रिमूव्ह होणार आहे. म्हणजे इथे तयार होतो C ट्रिपल बॉन्ड N सायनाइड. नंतर सायनाइडचं रिडक्शन केलं हायड्रोजन बरोबर तर अमाइन तयार होईल, बरोबर. करेक्ट आहे. हायड्रोजन सायनाइड, हायड्रोजन रिडक्शन, सोडियम अमलगम, बरोबर आहे. नंबर फर्स्ट इज अ करेक्ट. ओके. हा क्वेश्चन ऍक्च्युली यामधला आहे, तर अमाइन्स मधला क्वेश्चन आहे ऍक्च्युली हा. तर दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम अमाइन्स. हा अल्कोहोल मधला पण आहे ना, अल्कोहोल मध्ये अल्किल हॅलाइड, म्हणजे जनरली कंबाईन क्वेश्चन आहे पहा हे सर्व एका चॅप्टर मध्ये. ऑर्गॅनिकचा अभ्यास करताना सर्व 4 चॅप्टर एकत्र अभ्यास करा. विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट अन एक्झाम्पल ऑफ कंडेन्सेशन पॉलिमर. तर कंडेन्सेशन पॉलिमरचं एक्झाम्पल नाही आहे, म्हणजे ऍडिशन आहे, म्हणजे ब्रुना यन, दिस इज ऍडिशन पॉलिमरायझेशन. तर हा ऍडिशन पॉलिमरायझेशन आहे, आणि हे बाकीचे सर्व आहे हे सर्व कंडेन्सेशन आहे. सिलिकॉन ऑल्सो कंडेन्सेशन, अंडरस्टूड. तर दिस इज नॉट म्हटले त्यांनी. ओके. नेक्स्ट क्वेश्चन. आणि हा क्वेश्चन पॉलिमर मधला क्वेश्चन आहे. आता पॉलिमरचे क्वेश्चन झाले असणार तुमचे, तर दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम पॉलिमर्स. नेक्स्ट क्वेश्चन आहे,
द स्ट्रक्चर विथ गिव्हन बिलो विच विल नोन ॲज अ ड्रग मॉलिक्यूल. हा क्वेश्चन केमिस्ट्री ऑफ द डे टू डे लाईफ मधला आहे. केमिस्ट्री ऑफ डे टू डे लाईफ किंवा एव्हरीडे लाईफ, डे टू डे लाईफ और एव्हरीडे लाईफ. ओके, सीबीएसई एनसीईआरटी मध्ये क्वेश्चन आहे पहा. तर डायरेक्ट ड्रगचा क्वेश्चन विचारलाय तुम्हाला. आता ड्रग माहीत असेल तरच तुम्ही सॉल्व्ह करू शकता हा. तर हे ड्रग जर का तुम्ही पाहिलं असेल तर सर्वात सोपं काय माहिती आहे, सल्फर पहा, सल्फर ओळखायचा. आणि हा सल्फर असेल आणि सायनाइड ग्रुप आहे ना, आणि हा एक पार्ट, हा पूर्ण पार्ट एवढा, तर दिस इज गॉनिडिनचा पार्ट आहे हा, गॉनिडिन. आणि गॉनिडिन हा सिमेंटिडिनचा पार्ट आहे, तर दिस इज सिमेंटिडिन. ते लक्षात ठेवा आपण, सिमेंटिडिन. आणि हे जे कोडिन दिसतात ना तुम्हाला, तर हे कोडिन नार्कोटिक्स कंपाऊंड आहे, नॉर्कोटिक्स. सेल्डेन, नंतर रॅनिटिडिन हा अँटी ऍसिड्स आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण. इन द फ्लेम टेस्ट ऑफ मिक्सचर ऑफ सॉल्ट ग्रीन फ्लेम. आता ग्रीन फ्लेम आहे विथ ब्लू सेंटर. जनरली आता हे जस्ट ओके नॉलेजचा पार्ट आहे, माहीत असेल तरच कळेल तुम्हाला. ब्लू सेंटर आहे, ग्रीन फ्लेम आहे, तर दिस इज फॉर कॉपर. हे कॉपरसाठी असतं, ऑलवेज रिमेंबर. तर दिस इज फॉर कॉपर. ॲक्च्युली आता हा जो क्वेश्चन आहे, हा क्वेश्चन दॅट्स याच्यामधला आहे, ऑर्गॅनिक केमिस्ट्री, ऑर्गॅनिक केमिस्ट्री. ओके, टेक्निक्स मधला, ऑर्गॅनिक केमिस्ट्री बेसिक प्रिन्सिपल अँड टेक्निक्स. एक्स्ट्रॅक्शन टेक्निक्स माहिती आहे ना, त्याच्यामध्ये क्वालिटेटिव्ह किंवा क्वांटिटेटिव्ह अनालिसिसमध्ये, तर त्यामधला क्वेश्चन आहे. ठीक आहे, आता हे क्वेश्चन एनव्हीटीचे क्वेश्चन्स आहे. तर एनव्हीटी क्वेश्चन्समध्ये काय दिलंय पहा तुम्हाला. दॅट्स ॲट द 300 केल्विन, दॅट्स 3 ग्रॅम ऑफ द गॅस ऑक्युपाइज द सेम व्हॉल्यूम, 0.2 ग्रॅम ऑफ हायड्रोजन ॲट द 200 केल्विन. म्हणजे 3 ग्रॅमचा गॅस आहे, सेम व्हॉल्यूम आहे, व्हॉल्यूम सेम आहे ऑफ द 0.2 ग्रॅम ऑफ द हायड्रोजन. हा गॅस एक्स गॅस आहे, सेम टेम्परेचर. टेम्परेचर किती आहे, हां इथे टेम्परेचर 300 केल्विन आहे आणि इथे टेम्परेचर 200 केल्विन आहे. ठीक आहे. द मोलर मास ऑफ ए गॅस किती असेल असं त्याने विचारलंय. ओके, देन तुम्ही इक्वेशन वापरू शकता. तर सेम व्हॉल्यूम आहे ना, मग पीव्ही इज इक्वल टू काय असणार आहे, एनआरटी. मग व्हॉल्यूम इज इक्वल टू एनआरटी डिवायडेड बाय काय असणार आहे, पी. पण आता देअरफॉर हे दोन्ही पण तुम्ही काय करा, दॅट्स कम्पेअर करा. मग आता हायड्रोजन 0.2 ग्रॅम आहे, म्हणजे किती मोल भेटेल, 0.1 मोल. गेट इट. मग याचे पण आपण मोल्स कॅल्क्युलेट करू शकतो. दॅट्स 300 ग्रॅमचे. ठीक आहे, म्हणजे किती असेल, 0.1. आणि आर व्हॅल्यू घ्या, आरची गॅस कॉन्स्टंटची व्हॅल्यू घेऊ शकता. टी गेट कॅन्सल होणार, प्रेशर कॅन्सल होणार आहे, टेम्परेचर फक्त राहणार आहे, बरोबर, टेम्परेचर. अँड देन इफ यू सॉल्व इट, जर का तुम्ही सॉल्व केलं, हायड्रोजनचा गॅस किती दिलाय, 2 ग्रॅमसाठी दिलाय ना. गेट इट. म्हणजे जर का 2 जरी घेतलं तरी 0.1 भेटणार आहे तुम्हाला. तर त्याचं मॉलिक्युलर वेट जनरली 45 येऊ शकेल, 45 ग्रॅम. हा प्लीज सॉल्व करा आपण हा क्वेश्चन. हा मी सॉल्व करून देईन तुम्हाला. ओके, न्यूमेरिकल. त्यानंतर अ कंपनी डिझॉल्व द एक्स अमाऊंट ऑफ CO2 गॅस. नेक्स्ट क्वेश्चन आहे. तर हा क्वेश्चन कोणता आहे पहा. ऍक्च्युली हा क्वेश्चन कोणत्या चॅप्टर मधला आहे, तर हा क्वेश्चन स्टेट्स ऑफ मॅटर मधला आहे. स्टेट्स ऑफ मॅटर. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे. अ कंपनी डिझॉल्व द x ग्रॅम ऑफ CO2 at the 298 Kelvin in the 1 liter of water to prepare the soda water. आणि देन तुम्हाला विचारलंय पार्शियल प्रेशर गिव्हन आहे, हेनरीज लॉ कॉन्स्टंट आहे. आय थिंक डिरेक्टली क्वेश्चन आहे. सोल्युबिलिटी डिरेक्टली प्रोपोर्शनल टू पार्शियल प्रेशर, सोल्युबिलिटी इज इक्वल टू हेनरीज लॉ कॉन्स्टंट इनटू प्रेशर. ओके, आणि तुम्हाला कंपनी एक्स ग्रॅम विचारले, सोल्युबिलिटी कॅल्क्युलेट करू शकता तुम्ही. तर हेनरीज लॉ कॉन्स्टंट गिव्हन आहे, हाऊ मच व्हॅल्यू, हेनरीज लॉ कॉन्स्टंट 1.67. आता किलो बार आहे, त्याचं इंटू 10⁻³ करा आणि इंटू प्रेशर. ओके, पार्शियल प्रेशर गिव्हन आहे
हाऊ मच व्हॅल्यू पार्शियल प्रेशर, दॅट्स 0.835. ओके, इफ यू सॉल्व इट, जर काही तुम्ही सॉल्व केलं तर यस तुम्हाला काय भेटणार आहे, दॅट्स एक्स ग्रॅम विचारलेत ना, अमाऊंट ऑफ CO2, आणि त्यांना पुन्हा काय करायचं, डिव्हायडेशन करायचं ना CO2चं. 1 मोलसाठी किती, 44 ग्रॅम ना. तर ही जी व्हॅल्यू येणार आहे 1.67 इंटू दॅट्स 835 म्हणजे 835. तर दिस होल डिवायडेड बाय द हाऊ मच, 44 ग्रॅम, कारण दिस इज मॉलिक्युलर वेट ऑफ द CO2, म्हणजे ग्रॅम मध्ये भेटेल तुम्हाला. ठीक आहे, आन्सर. ओके 838, सॉरी हा, 1 मिनिट हा, आपण याला डिवाइड नका करू, याला जस्ट मल्टिप्लाय करा. 1.67 इंटू 835 आणि इंटू 44. हां, दिस इज द मॉलिक्युलर वेट ऑफ CO2 इज इक्वल टू, जर काही तुम्ही सॉल्व केलं, इफ यू सॉल्व इट देन आन्सर बिकम द 1221. तर दिस इज द आन्सर 1221. तर एक आन्सर इन इथे. ठीक आहे, म्हणजे जनरली दॅट्स 1.2. ओके 1.2 ग्रॅम मध्ये, ऍक्च्युली ग्रॅम मध्ये इन हे, नंतर तुम्ही 10⁻³ घेऊ शकता. हा क्वेश्चन सोल्युशन मधला क्वेश्चन आहे. दिस इज द क्वेश्चन फ्रॉम सोल्युशन्स. दिस इज क्वेश्चन फ्रॉम सोल्युशन हा, तर प्लीज नोट करा हा. हा यस सुमित, तुम्हाला सिलेक्टेड कोणते, MHT-CET साठी का? हा MHT-CET चे ओके सिलेक्टेड क्वेश्चन. एक लक्षात, तब्येत माझी बरोबर नसल्यामुळे मग ते बनू शकले, पण आहेत ते क्वेश्चन ऍक्च्युली. ठीक आहे, मग ते क्वेश्चन तुम्हाला पेपर सेटिंग साठी पण इम्पॉर्टंट आहे. Next question is that's a PCl5 dissociate as PCl5 gives PCl3 plus chlorine, 5 mole of C. Okay, PCl5 are placed in 200-liter vessel which contain 2 mole of nitrogen. Maintain the 600 Kelvin equilibrium pressure विचारला आहे. Actually हा क्वेश्चन केमिकल इक्विलिब्रियम मधला आहे. This is the question from chemical equilibrium. ओके, तुम्हाला कशाची KP ची व्हॅल्यू विचारली ना, तर KP व्हॅल्यू इज इक्वल टू, therefore KP is equal to, this is the partial pressure of the, आता तुम्हाला पार्शियल प्रेशर मध्ये नोट करायला लागेल, म्हणजे प्रेशर ऑफ द CO2. ओके PCl3 घ्यायला लागेल आणि इनटू प्रेशर ऑफ Cl2 डिवाइडेड बाय द पार्शियल प्रेशर ऑफ द दॅट्स PCl5. ओके, दिस इज द KP व्हॅल्यू. आणि देन इफ यू सबस्टिट्यूट, जर का तुम्ही सबस्टिट्यूट केले तर तुम्हाला 5 मोल दिलंय ना याच्यामध्ये रिएक्शन मध्ये, म्हणजे परत तुम्हाला हे करायला लागेल. दिस इज द 5 अँड दॅट्स अ 200-liter वेसल विच कंटेन द 2 मोल नायट्रोजन. मग आता इथे 2 मोल नायट्रोजन तयार होणार आहे. ओके दॅट्स अँड इट मेंटेन ॲज द 600 Kelvin. द इक्विलिब्रियम प्रेशर 246, इक्विलिब्रियम प्रेशर घ्यायला लागेल 2.46 ATM. द इक्विलिब्रियम कॉन्स्टंट KP फॉर द PCl5 मॉलिक्युल्स किती असेल, then that's a KP is equal to, बेस्ट वे तुम्ही हे रिलेशन वापरा, KP is equal to KC into RT raised to delta n. ठीक आहे, and then KP is equal to कॉन्सन्ट्रेशन बरोबर कम्पेअर केलं, येस विल गेट द आन्सर. नियरली याचा आन्सर आहे KP KC. RT व्हॅल्यू घेऊ शकता 0.082. टेम्परेचर तुम्ही घ्या, दॅट्स 600. ओके टेम्परेचर 600 Kelvin आणि डेल्टा एन ची एक व्हॅल्यू कॅल्क्युलेट केली. ओके जर का तुम्ही ते कॅल्क्युलेट केली, डेल्टा एन इज इक्वल टू N2 - N1, पण गॅसेस घ्यायच्या फक्त, म्हणजे 2 - 1 इज इक्वल टू 1. ऍक्च्युली हा रेशो 1 इन, दिस इज रेशो ॲज 1. आणि इफ यू सॉल्व इट तर आन्सर 1107 इन. तर दिस इज युअर आन्सर 1107. हा प्रॉब्लेम सॉल्व करू शकता आपण. मी जो इम्पॉर्टंट पार्ट आहे तो नोट करून दिलाय तुम्हाला. द रेजिस्टन्स ऑफ कंडक्टिव्हिटी सेल कंटेनिंग 0.01 मोलर KCl सोल्युशन. तर हा क्वेश्चन इलेक्ट्रोकेमिस्ट्री मधला क्वेश्चन आहे, इलेक्ट्रोकेमिस्ट्री.
ओके, द रेजिस्टन्स विचारलंय तुम्हाला, रेजिस्टन्स ऑफ द सेल कंटेनिंग, ठीक आहे, तर इथे मी नोट करेन आर इज इक्वल टू हाऊ मच रेजिस्टन्स 1750, कॉन्सन्ट्रेशन गिवन आहे ओहम मध्ये दिलाय, कॉन्सन्ट्रेशन 0.01 मोलर KCl इज द कंडक्टिव्हिटी ऑफ KCl, तुम्हाला कंडक्टिव्हिटी पण गिवन आहे, K इज इक्वल टू हाऊ मच 0.152 into 10⁻³ Simon per centimeter. Then the cell constant B is equal to how much? Question mark. तर माहिती आहे सेल कॉन्स्टंट B is equal to K into R ना. सेल कॉन्स्टंट म्हणजे काय? B into that's a K into R. मग K ची व्हॅल्यू गिवन आहे 0.132 into 10⁻³ into रेजिस्टन्स किती आहे 1750. आता 10⁻³ काय करेन मी 1 2 3 मध्ये करून टाकेन मी 0.132 into 1.750. If you solve it, we'll get the cell constant. आणि ती पण कितीला अरेंज करायची तुम्हाला 10⁻³ ला. बेस्ट वे असं करा ना, ही 10⁻³ तशीच ठेवा, बरोबर का? कारण तसं पण त्याने 10⁻³ बाजूला ठेवलेली आहे पहा. तर आपण पण काय करा 10⁻³ तशीच ठेवून द्या, ठीक आहे, इंटू 10⁻³ ही तशीच ठेवा आणि फक्त यांचं मल्टिप्लिकेशन करा. यांचं मल्टिप्लिकेशन केलं, येस विल गेट द आन्सर. तर ते आन्सर असेल 266 इंटू 10⁻³ पर सेंटीमीटर. तर दिस इज द आन्सर 266. ओके, क्वेश्चन इलेक्ट्रोकेमिस्ट्री मधला आहे, तर हा क्वेश्चन इझी क्वेश्चन आहे. नेक्स्ट क्वेश्चन, काही क्वेश्चन एक लक्ष द्या, सर्व क्वेश्चन सॉल्व्ह होतात असं नाही, काही क्वेश्चन थोडा वेळ लागतो, काही क्वेश्चन लगेच सॉल्व्ह होतात, पण थोडं जर तुम्ही प्रॅक्टिस ठेवली तर हे सॉल्व्ह होतात क्वेश्चन. वेळ लागतो ना, वेळ इम्पॉर्टंट आहे. When the 200 ml of acetic acid shaken with 0.6 wood charcoal, the final concentration acetic acid after adsorption, mass of acetic acid adsorb. हा क्वेश्चन adsorption मधला क्वेश्चन आहे. दिस इज द क्वेश्चन फ्रॉम adsorption. आणि यासाठी सांगेन मी तुम्हाला x divided by m is equal to that's a kp raised to 1 divided by nth. बरोबर, मग x किती दिलंय तुम्हाला 0.6 आणि दॅट्स अ 200 ml 0.6 मोलर ॲसिटिक ॲसिड आहे, 0.6 आहे, 0.6 आणि दॅट्स अ 200 म्हणजे किती होतील 4 होतील का नियरली. ओके, देन दॅट्स अ kp रेज टू 1/nth. ॲसिटिक ॲसिड आहे, कॉन्सन्ट्रेशन विचारलंय तुम्हाला x/m मध्ये आणि 0.1 आहे. इज ॲडसॉर्प्शन 0.1 झालंय, म्हणजे पूर्ण व्हॅल्यू 0.1 ची दिलेली. आणि मास ऑफ ॲसिटिक ॲसिड ॲडसॉर्ब पर ग्रॅम ऑफ कार्बन, एका ग्राम कार्बनला किती असेल, ठीक आहे, हे 4 येतील ना, 0.4 बरोबर. मी जनरली पर ग्रॅम मध्ये किती येतील हे, दॅट्स अ 2 ग्रॅम. ओके, दिस इज द 2 ग्रॅम. हा क्वेश्चन ॲडसॉर्प्शन मधला आहे, इझी क्वेश्चन आहे हा पण. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ब्राइट आहे, गॅलिना, झिंक ब्लेंड, कॉपर पायराइट, हाऊ मेनी ऑफ दिस मिनरल आर सल्फाइड बेस. तर यांच्यापैकी किती सल्फाइड बेस आहे, तर गॅलिना म्हणजे काय असणार आहे, लीड सल्फाइड, झिंक ब्लेंड, झिंक सल्फाइड, आणि नेक्स्ट इज अ कॉपर पायराइट, Cu2Fe+, बस एवढेच आहे. आणि ब्राइट म्हणजे काय असणार आहे, बेरियम सल्फाइड, बेरियम सल्फेट, बेरियम सल्फेट, हा सल्फेट आहे, सल्फाइड पाहिजे ना आपल्याला, सल्फाइड म्हणजे S2-, सल्फाइड म्हणजे काय S2-. तर किती ओर आहे पहा यामध्ये, तर दॅट्स हा एक आहे लीड सल्फाइड, गॅलिना, गॅलिना इज देअर, झिंक ब्लेड इज देअर अँड कॉपर पायराइट. म्हणजे याचा आन्सर काय असणार आहे, तर हा न्यूमेरिकल व्हॅल्यू टेस्ट क्वेश्चन आहे ना, तर याचा आन्सर 3 असणार आहे. दिस इज 3, म्हणजे इफ यू टाइप द 3 नंबर, दिस इज युअर आन्सर. न्यूमेरिकल व्हॅल्यू ना क्वेश्चन.
हा क्वेश्चन मेटलर्जी मधला क्वेश्चन आहे ऍक्च्युली. दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम मेटलर्जी. मेटलर्जी क्वेश्चन, इंपॉर्टंट क्वेश्चन है. नेक्स्ट क्वेश्चन है, मॅग्नीज हॅज अ ॲबिलिटी टू डिसप्रपोर्शनेट. मॅग्नीज जर का मी डिसप्रपोर्शनेट केलं तर दॅट्स अ डिसप्रपोर्शनेट इन ॲसिडिक मीडियम. द डिफरन्स इन ऑक्सिडेशन स्टेट ऑफ द टू आयन. ॲक्च्युली हा क्वेश्चन इथे पण विचारला होता नीटसाठी, बरोबर का, नीट 2022 ला. देन द डिफरन्स इन ऑक्सिडेशन स्टेट किती असते, तर Mn+6 असेल, मॅग्नीज Mn+6 टू Mn+3. तर दिस इज द ॲसिडिक मीडियम. तर ॲसिडिक मीडियम मध्ये असणार आहे. आणि जर का बेसिक मीडियम मध्ये घेतलं तुम्ही तर दॅट्स मॅग्नीज +7 असेल, तर +7 टू मॅग्नीज +4 स्टेटला जातो, +4 ला. आणि हा +3 ला पण जातो, हा +3 ॲज वेल ॲज अ +3, मॅग्नीज +3 अल्कलाइन किंवा न्यूट्रल मध्ये. तर दिस इज द आन्सर. हाऊ मच डिफरन्स, 6 - 3 ना, 6 - 3 दॅट इज ओके. दिस इज द 3 डिफरन्स विचारलाय त्यांनी. तर दिस इज द आन्सर, डिफरन्स. तर हा क्वेश्चन ऍक्च्युली डी ब्लॉक मधला आहे. दिस इज द क्वेश्चन फ्रॉम डी ब्लॉक. K-4 चे कंपाऊंड आहे पहा तिथे, डी ब्लॉक एलिमेंट्स. 0.2 ग्रॅम ऑफ एन ऑर्गॅनिक कंपाऊंड ऑफ सब्जेक्टेड टू एस्टिमेट द नायट्रोजन बाय डुमास मेथड. हा क्वेश्चन ऑर्गॅनिक कंपाऊंड एस्टिमेशन मधला आहे. ऑर्गॅनिक कंपाऊंड, ऑर्गॅनिक केमिस्ट्री, एस्टिमेशन ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड, म्हणजे दॅट्स बेसिक प्रिन्सिपल अँड टेक्निक्स. टेक्निक मधला क्वेश्चन आहे. ओके. देन दॅट्स 0.2 ग्रॅम ऑफ एन ऑर्गॅनिक कंपाऊंड डुमस मेथड नायट्रोजन साठी विचारलंय तुम्हाला. 0.2 ग्रॅम, मग 0.2 ग्रॅम नायट्रोजन किती असणार आहे, दॅट्स 28. ओके, मोल. नंतर नायट्रोजन इव्हॉलाइट STP, तर तुम्हाला व्हॉल्यूम पण दिलेलं आहे इथे 22, मग 22.4 लिटर असेल तर 1 मोल असेल. मग तसे जर का 22.4 ml दिलेलं आहे, दिस इज ml, म्हणजे इंटू 10⁻³ मोल. आणि मोलचं कन्वर्जन तुम्हाला ग्रॅम मध्ये करायचं आहे, म्हणजे किती, दॅट्स 28 इंटू 10⁻³ ग्रॅम मध्ये भेटते, बरोबर का. मोलला मल्टिप्लाय करा मॉलिक्युलर वेटनी ना, विल गेट द ग्रॅम. म्हणजे किती असेल, दॅट्स आणि 0.2 ना, याला 2 नी डिवाइड करून टाका, म्हणजे किती मिळतील, दॅट्स इज इक्वल टू 14. 14 दॅट्स पर्सेंटेज डिवाइडेड बाय दॅट वन, बरोबर का. 14 व्हॅल्यू भेटेल इथे. पहा, काही क्वेश्चन इझी असतात, काही क्वेश्चन थोडे डिफिकल्ट असतात. जनरली प्रत्येक पेपरमध्ये 1-2 क्वेश्चन डिफिकल्ट असतात हा न्यूमेरिकलचे, पर्टिक्युलर न्यूमेरिकल. थेरी क्वेश्चन सोपे असतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दॅट्स ClNaOH. Consider the above reaction, the number of pi electron present in the product P. प्रोडक्ट P मध्ये तर काही बदल होणार नाही, Na+OH- ना, हा Cl रिप्लेस होणार आहे P मध्ये, मग प्रोडक्ट काय भेटेल, इन दिस वे. ऍक्च्युली हा क्वेश्चन तुम्हाला फसवण्यासाठी दिलाय, काहीतरी चेंज करेन तुम्ही असं, पण इथे काही बदलच होणार नाही, कारण पाय इलेक्ट्रॉन किती, 2 ना, 1 डबल बॉन्ड, बरोबर आहे. दिस इज 2. सो सिंपल रिएक्शन आहे. इथे काहीच बदल होणार नाही, डबल बॉन्ड मध्ये काही चेंज होणार नाही. आणि 1 पाय बॉन्ड म्हणजे 2 इलेक्ट्रॉन. दिस इज 1 पाय बॉन्ड, 1 पाय बॉन्ड, दिस इज 2 पाय इलेक्ट्रॉन्स. 1 पाय बॉन्ड म्हणजे 2 पाय इलेक्ट्रॉन्स. जनरली हा क्वेश्चन फसवण्यासाठी दिला आपल्याला, की तुम्ही काहीतरी चेंजेस करावा, पण ऍक्च्युली डबल बॉन्ड मध्ये चेंज होणारच नाहीये. का, कारण सबस्टिट्यूशन होणार ना, हॅलोजन ग्रुप आहे, तर हॅलोजन सबस्टिट्यूट होणार आहे. There is no change in the double bond, and although there is no change in double bond, 1 pi bond remains as it is. It has 2 pi electrons. एकदम सोपा क्वेश्चन आहे पहा.
जनरली ओके जनरली दॅट्स अ ओके न्यूमेरिकल फ्रॉम फिजिकल हा. एक दोन क्वेश्चन अवघड असतात. गुड HP गुड. आणि प्लीज आता हे सॉल्व करा आपण. आता इथे काय विचार हा तर क्वेश्चन इम्पॉर्टंट पाहता. हा याच्यावरचा क्वेश्चन कोणता दिलाय तुम्हाला मी मार्क करेन. हा तर सांगितलं तुम्हाला ऑर्गॅनिक टेक्निक्स आहे ना. आणि हा क्वेश्चन हॅलोजन मधला घेता येऊ शकेल. हॅलोजन किंवा अल्कोहोल. हॅलोजन डेरिव्हेटिव्ह. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे हा प्रोटीन्स मधला क्वेश्चन आहे. दिस इज अ बायोमॉलिक्यूल प्रोटीन्स. बायोमॉलिक्यूल मध्ये प्रोटीनचा क्वेश्चन आहे. आता एक लक्षात आहे यांच्यामध्ये नंबर ऑफ पेप्टाइड बॉन्ड विचारले तुम्हाला. पेप्टाइड लिंकेज किती. तर पेप्टाइड लिंकेजसाठी तुम्हाला अमिनो ऍसिड माहित पाहिजे. तर यांच्यामध्ये ॲलॅनिल इथपर्यंत एक आहे. ग्लायसिनिलिन हा एक आहे. नंतर ल्युसिलिन हा एक आहे. एनएनएसिन हा एक आहे. व्हॅलिनिन हा एक आहे. म्हणजे किती 1 2 3 4 5 अमिनो ऍसिड्स आहे. म्हणजे हा असा आहे पहा. दिस इज ॲलॅनिन. तुम्हाला अमिनो ऍसिड समजले तरच तुम्ही सांगू शकता. पहा मी थोडं वेगवेगळं लिहितो. ॲनॅलिन हा एक अमिनो ऍसिड आहे. हा दुसरा आहे. ग्लायसिल हा तिसरा आहे. LUCYL ल्युसिल. नंतर हा दॅट्स अ फोर्थ आहे ॲलॅनिन. आणि नंतर हा व्हॅलिनिन. आता तुम्हाला हे जे बॉन्ड असतात ना तर हे बॉन्ड सर्व पेप्टाइड बॉन्ड असतात यांच्यामधले. हे पेप्टाइड बॉन्ड आहे. दिस इज पेप्टाइड बॉन्ड. पेप्टाइड बॉन्ड. मग सांगा किती पेप्टाइड बॉन्ड आहे. 4. जनरली जेवढे अमिनो ऍसिड आहे पहा लक्ष द्या. मी आता इथे एक फॉर्म्युलाच नोट करतो. इफ n नंबर नंबर ऑफ अमिनो ऍसिड n. इफ number of alpha amino acids is equal to n असेल. if number of alpha amino acid is n then त्यांच्यामध्ये पेप्टाइड बॉन्ड असतात n-1. मग टोटल किती 5 ना. -1 किती होतात 4. आणि आहेत ना 4 पेप्टाइड बॉन्ड. आन्सर काय असेल 4. तर दिस इज युअर आन्सर. किती सोपा क्वेश्चन आहे पहा. हा क्वेश्चन प्रोटीन्स मधला आहे. बायोमॉलिक्युल्स मध्ये प्रोटीनचा क्वेश्चन आहे ना. हा तर तो क्वेश्चन आहे. अंडरस्टूड एव्हरीवन. तर दिस इज टू मच इझी पेपर. तर हा पेपर इझी आहे. जनरली कालच्या पेपरमध्ये 1-2 ओके न्यूमेरिकल अवघड होते. ह्या पेपरमध्ये पण 1-2 न्यूमेरिकल अवघड आहे. जनरली 1-2 न्यूमेरिकल अवघड ठेवायला लागतात. बरोबर. जसे फिजिक्समध्ये पण असतात बरोबर की नाही. तुम्हाला त्रास करतात ते पण क्वेश्चन. ठीक आहे. तसे केमिस्ट्रीमध्ये पण ठेवायला लागतात ते. ओके. तर दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम द दॅट्स अ 24 जूनचा शिफ्टचा पेपर आहे. एवढे क्वेश्चन्स आहे. नाव स्टार्ट द नेक्स्ट पेपर. तर दुसरा एक पेपर घेऊ आपण. हा 25चा आहे. तर दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम 25 जून. ओके. तर प्लीज आन्सर द्या बरं मला. बॉन्डिंग इन विच ऑफ द फॉलोइंग डायटोमिक मॉलिक्यूल बिकम अ स्ट्रॉंगर. तर हा क्वेश्चन ठीक आहे. मी नोट करून ठेवतो 25. ओके 25 जून 2022 आणि शिफ्ट 1चा पेपर आहे. देन तर हा जो क्वेश्चन आहे दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम MOT मॉलिक्युलर ऑर्बिटल थेरी. मग सांगू शकशाल का विच ऑफ द बॉन्डिंग इन विच ऑफ द फॉलोइंग डायटोमिक मॉलिक्यूल बिकम अ स्ट्रॉंगर. बॉन्डिंग स्ट्रॉंगर आहे ऑन द बेसिस ऑफ MO थेरी बाय रिमूव्हल ऑफ एन इलेक्ट्रॉन. इझी क्वेश्चन आहे हा. तर प्लीज गिव्ह मी आन्सर. माहिती आहे तुम्हाला बॉन्ड ऑर्डर किती असते बरोबर का. Bonding in which of the following diatomic molecules become stronger.
ऑन द बेसिस ऑफ एमओ बाय रिमूव्हल ऑफ एन इलेक्ट्रॉन. जर का एनओचा एक इलेक्ट्रॉन रिमूव्ह केला, एनओ म्हणजे दॅट्स एनओ, बरोबर, बॉन्ड ऑर्डर किती होणार आहे, 3 असणार आहे. गेट इट. आणि ऑक्सिजन जर का O2 1 मायनस केला तर बॉन्ड ऑर्डर 3 असणार आहे. ठीक आहे, एक इलेक्ट्रॉन रिमूव्ह केल्यानंतर म्हणजे काय असणार आहे, दॅट्स ANC. कारण C2 मध्ये नाही ना, C2 मध्ये कमी होणार आहे, N2 मध्ये पण बॉन्ड ऑर्डर कमी होणार आहे, बॉन्ड ऑर्डर जास्त पाहिजे आपल्याला, म्हणजे आन्सर काय असणार आहे, ANC. ANC ओनली. नेक्स्ट इज अ इनकरेक्ट स्टेटमेंट फॉर टँडल इफेक्ट. हा क्वेश्चन कोलाइट्स मधला क्वेश्चन आहे. दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम कोलाइट्स, सरफेस केमिस्ट्री, ऍडसॉर्प्शन अँड कोलाइट्स. त्यामध्ये कोलाइटचा क्वेश्चन आहे. ऍडसॉर्प्शन केमिस्ट्री, ऍडसॉर्प्शन केमिस्ट्री. जनरली ह्या चॅप्टरचे क्वेश्चन थेरॉटिकल्स येतात. द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द डिस्पर्स फेज. आणि जनरली हा टँडल इफेक्ट आहे, तर टँडल इफेक्ट इट इज अ ऑप्टिकल इफेक्ट. माहिती ना सर्वांना, हा ऑप्टिकल इफेक्ट आहे. इट इज अ ऑप्टिकल प्रॉपर्टी, इट इज अ ऑप्टिकल प्रॉपर्टी. इट इज अ स्कॅटरिंग ऑफ लाईट. माहिती ना, जनरली इट इज अ स्कॅटरिंग ऑफ लाईट असणार, स्कॅटरिंग ऑफ लाईट बाय डिस्पर्स फेज पार्टिकल्स. द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्सेस नाही, याचा काही संबंध नाही रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्सचा. The diameter of the dispersed phase particle much smaller than the wavelength of the light used. Yes, बरोबर आहे. मग this is the incorrect बद्दल आहे. During projection of movies in the cinema hall, Tyndall effect is noticed. बरोबर आहे. म्हणजे हे करेक्ट आहे, पण त्याने इनकरेक्ट विचारले. It is used to distinguish the true solution from the colloidal solution. हे पण करेक्ट आहे. आणि हे रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे, तर दॅट्स अ डिस्पर्स फेज डिफरंट ग्रेटली. नाही, ते डिफरंट ग्रेटली बरोबर आहे त्यामध्ये. ठीक आहे, म्हणजे थोड्या प्रमाणात ठीक आहे. इट इज यूज टू डिस्टिंग्विश अ ट्रू सोल्युशन फ्रॉम अ कोलायडल सोल्युशन ड्युरिंग प्रोजेक्शन ऑफ द मूव्हीज इन द सिनेमा हॉल. टँडल इफेक्ट इज नोटीस. म्हणजे टँडल इफेक्ट म्हणजे काय, दॅट्स अ डिस्पर्शन ऑफ द पार्ट, दॅट्स अ स्कॅटरिंग ऑफ द लाईट ऑर द डिस्पर्शन ऑफ द पार्टिकल. दॅट्स जे ओके डिस्पर्स फेज पार्टिकल आहे ते स्कॅटर होतात, स्कॅटरिंग ऑफ लाईट मध्ये. ठीक आहे, तर हा क्वेश्चन कोलाइड मधला आहे आणि ऍडसॉर्प्शन केमिस्ट्री मधला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, द पेअर विच इज आयन आर आयसोइलेक्ट्रॉनिक विथ ॲल्युमिनियम प्लस 3. हा क्वेश्चन जनरल केमिस्ट्री, एकदम सोपा क्वेश्चन आहे. जनरली हा क्वेश्चन यामधला आहे, दॅट्स द स्ट्रक्चर ऑफ ॲटम मधला, स्ट्रक्चर ऑफ ॲटम. देन ॲल्युमिनियम, तर ॲल्युमिनियम किती असणार आहे, 13 ना, आणि ॲल्युमिनियम दॅट्स Al3+. Al3+ मध्ये इलेक्ट्रॉन किती असेल, 10 इलेक्ट्रॉन्स. इट कंटेन द 10 इलेक्ट्रॉन्स. मग आता ब्रोमिन, ब्रोमिनकडे आहे का 10 इलेक्ट्रॉन्स, नाही, ब्रोमिनकडे जास्त असेल. बेरिलियम किती, बेरिलियम ओके ऑलरेडी किती त्याच्याकडे 4, 4तून 2 गेले, 2च राहतात त्याच्याकडे, 2 असेल. क्लोरीन नाही, लिथियम नाही, सल्फर तर जास्त आहे, पोटॅशियम जास्त आहे. ऑक्सिजन पहा बरं, ऑक्सिजनकडे किती आहे, 8, 8+2 ना, 8+2 किती होतात, 10. आणि मॅग्नेशियम किती आहे, दॅट्स 12 ना, 12 - 2 ना, तर इज इक्वल टू 10. बरोबर आहे, ऑप्शन नंबर डी इज करेक्ट. आयसोइलेक्ट्रॉनिक म्हणजे सेम नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स. आयसोइलेक्ट्रॉनिक सेम नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स. ओके, इलेक्ट्रॉन सेम पाहिजे, सेम नंबर ऑफ इलेक्ट्रॉन म्हणजे आयसोइलेक्ट्रॉनिक. नेक्स्ट आहे लिचिंग ऑफ गोल्ड विथ द डायल्यूट ओके डायल्यूट solution of the sodium cyanide in presence of oxygen gives the complex A, which one reaction with zinc from the elemental gold and another complex B. A and B respectively are. Then एकदम स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन आहे हा पण, की ज्यामध्ये तुम्हाला कॉम्प्लेक्स विचारले गोल्ड ॲक्वेस सोल्युशन मध्ये सोडियम सायनाइड and it is used to form the zinc from the elemental complex. म्हणजे जनरली डिस्प्लेसमेंट रिएक्शन आहे. तर दिस इज द आन्सर. तर आन्सर असणार आहे CuCN टॉईस. आणि हा क्वेश्चन एकदम स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन आहे.
हा क्वेश्चन कोऑर्डिनेशन मधला क्वेश्चन. दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम कोऑर्डिनेशन कंपाऊंड. कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स. नेक्स्ट क्वेश्चन. नंबर ऑफ इलेक्ट्रॉन डेफिशिएंट मॉलिक्यूल अमंग द फॉलोइंग. तो हा क्वेश्चन दॅट्स अ केमिकल बॉन्डिंग मधला क्वेश्चन आहे. दिस इज अ केमिकल बॉन्डिंग क्वेश्चन. नंबर ऑफ इलेक्ट्रॉन डेफिशिएंट. इलेक्ट्रॉन डेफिशिएंट म्हणजे काय? लेस दॅन 8 इलेक्ट्रॉन. लेस दॅन 8 इलेक्ट्रॉन म्हणजे इनकम्प्लीट ऑक्टेट मॉलिक्युल्स. तर यांच्यामध्ये कोण कोण आहे? तर दिस इज इलेक्ट्रॉन डेफिशिएंट डायबोरेन एक आहे. डायबोरेन एक आहे. नंतर PS3 मध्ये लोन पेअर आहे. इट कंटेन लोन पेअर. कार्बन तर इलेक्ट्रॉन प्रिसाइज आहे. हा पण लिथियम हा पण बरोबर, कारण हा डायबोरेन आहे. यांच्याकडे 6 इलेक्ट्रॉन आहे. बरोबर, किती आहे? 2. आणि फॉस्फिन काय आहे? तर त्याच्याकडे लोन पेअर आहे. हा इलेक्ट्रॉन प्रिसाइज आहे. दिस इज इलेक्ट्रॉन प्रिसाइज. इलेक्ट्रॉन प्रिसाइज. Next question. Which one of the following alkaline earth metal ion has the highest ionic mobility? Highest ionic mobility. हा क्वेश्चन दॅट्स एस ब्लॉक मधला क्वेश्चन आहे. एलिमेंट्स ऑफ ग्रुप 2 मध्ये. हायेस्ट आयोनिक मोबिलिटी इन इट्स ॲक्वेस सोल्युशन. सर्वात जास्त मोबिलिटी कुठे असेल? तर दिस इज अ बेरिलियम. बेरिलियम नंतर मॅग्नेशियम नंतर कॅल्शियम आणि नंतर स्ट्रोंटियम. तर दिस इज आयोनिक मोबिलिटी 2+. कारण ओके सर्वांना ऑक्सिडेशन स्टेट सेम. साईज वाढत जाते ना. बेरिलियमची साईज काय असणार? आयोनिक मोबिलिटी. स्ट्रोंटियम इज द आन्सर. हायेस्ट आयोनिक मोबिलिटी. Next is the white precipitate of silver. Okay, silver chloride dissolved in aqueous solution due to formation of. Then तर हा पण क्वेश्चन एकदम सोपा क्वेश्चन आहे की ज्यामध्ये काय विचारलंय? AgCl आहे आणि व्हाईट PPT तयार होते ना. AgCl व्हाईट PPT. तर AgCl व्हाईट PPT इथे तयार होणार नाही ड्यू टू फॉर्मेशन ॲक्वेस सोल्युशन ऑफ अमोनिया मध्ये. बरोबर, त्यामुळे तुम्हाला एक तर Cl बाहेर पाहिजे. म्हणजे हा Cl मायनस आहे, हा प्लस आहे. इथे तर टोळीस आहे ना अमोनिया. हा तर नाही तयार होणार. इथे 2 तयार होऊ शकेल. तर दिस इज द आन्सर. गेटिंग माय पॉइंट. सिल्वर अमोनिया कॉम्प्लेक्स. कारण हा जो Cl मायनस आहे व्हाईट PPT ॲक्वेस अमोनिया बरोबर ड्यू टू फॉर्मेशन ऑफ. तर दिस इज द व्हाईट PPT. हा क्वेश्चन कशामधला आहे? तर हा क्वेश्चन कोऑर्डिनेशन मधला आहे. तर दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम कोऑर्डिनेशन. पहा कोऑर्डिनेशनचे 3 ते 4 क्वेश्चन दिसतात तुम्हाला काही शिफ्टमध्ये. नेक्स्ट इज अ सीरियम. सीरियम 4th हॅज अ नोबल गॅस कॉन्फिगरेशन. विच ऑफ द फॉलोइंग इज करेक्ट अबाउट इट? तर सीरियमचं नोबल गॅस कॉन्फिगरेशन आहे सीरियम +4 मध्ये. बरोबर, कारण सीरियम मध्ये +4 मध्ये 3D0 असेल ना. बरोबर, मग जर का सीरियम असेल, ओके दॅट्स अ सीरियम फर्स्ट इनर ट्रान्झिशन मध्ये जाईल हा. बरोबर, आणि नोबल गॅस इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन सीरियम +4 मध्ये. तर 4F0 असेल, त्यानंतर 5D 0 असेल, 6S पण 0 भेटेल. देन विल नॉट प्रिफर टू अंडरगो द रेडॉक्स रिॲक्शन. नाही, दिस इज रॉंग. हे रॉंग आहे. त्यानंतर इट विल प्रिफर गेन ऑफ इलेक्ट्रॉन ॲक्ट्स एज ऑक्सिजन. हां बरोबर आहे, हे बरोबर आहे. का? कारण तो ऑक्सिडायझिंग एजंट आहे. सीरियम डायऑक्साइड. दिस इज ऑक्सिडायझिंग एजंट इन +4 ऑक्सिडेशन स्टेट. हा +4 ऑक्सिडेशन स्टेटमध्ये ऑक्सिडायझिंग एजंट आहे सीरियम डायऑक्साइड. दिस इज युअर आन्सर. इट विल प्रिफर टू गिव्ह अवे इलेक्ट्रॉन. नाही, रिड्यूस. ओके, तो रिड्युसिंग एजंट काम करणार नाही.
नेक्स्ट क्वेश्चन, ऍक्च्युली हा क्वेश्चन कोणत्या पार्ट मधला आहे, तर हा क्वेश्चन दॅट्स एफ ब्लॉक मधला आहे. दिस इज द क्वेश्चन फ्रॉम एफ ब्लॉक एलिमेंट्स, ट्रान्झिशन इन अ ट्रान्झिशन एलिमेंट. अमॉंग द फॉलोइंग विच इज द स्ट्रॉंगेस्ट ऑक्सिडायझिंग एजंट, खालीपैकी कोणता स्ट्रॉंगेस्ट ऑक्सिडायझिंग एजंट आहे, तर दिस इज द Mn+3. तर Mn+3 मध्ये काय असणार आहे पहा, दिस इज Mn आणि Mn25 असेल तर हा 3D, सॉरी सुरुवातीला 4s नोट करू आपण, तर दिस इज द 4s2 3D5. आणि जर का हा Mn+3 मध्ये गेला तर इट फॉर्म द 4s0 3D, ओके 3D4, गेट इट. आणि Fe+3 मध्ये काय असणार आहे, तर Fe+3 मध्ये 3D4च असणार आहे, पण साईज इम्पॉर्टंट आहे ना, टिटॅनियम मध्ये पण व्हेरी इम्पॉर्टंट साईज. ठीक आहे, म्हणजे दॅट्स Mn. Mn इज इन द स्ट्रॉंगेस्ट ऑक्सिडायझिंग एजंट आहे. ॲक्च्युली Mn तर माहिती आहे सर्वांना की ओके इट इज अ वेल नोन ऑक्सिडायझिंग एजंट. मॅग्नीज. द इट्रोफिकेशन ऑफ वॉटर बॉडीज रिझल्ट्स इन, हा क्वेश्चन एन्व्हायरमेंटलचा क्वेश्चन आहे, तर दिस इज क्वेश्चन फ्रॉम एन्व्हायरमेंटल केमिस्ट्री. एन्व्हायरमेंटल केमिस्ट्री, एन्व्हायरमेंटलचा प्रत्येक एक क्वेश्चन असतोच. ओके दॅट्स इट्रोफिकेशन ऑफ द वॉटर बॉडी रिझल्ट्स इन लॉस ऑफ बायोडायव्हर्सिटी. येस बरोबर आहे. ते पाणी असतं पहा, पाण्याच्या वर ओके वनस्पती तयार होते, बरोबर की नाही, जलपर्णी असं म्हणतात त्याला, तर दिस इज नोन ॲज इट्रोफिकेशन. लॉस ऑफ द बायोडायव्हर्सिटी, त्यामध्ये बीओडी ओके कमी होत नाही, बीओडी इन्क्रीज होता, तर दिस इज दॅट्स अ डिक्रीज इन बीओडी नाही, इन्क्रीज इन बीओडी. इन्क्रीज इन बायोडायव्हर्सिटी नाही, डिक्रीज इन बायोडायव्हर्सिटी. ब्रेकडाऊन ऑफ द ऑर्गॅनिक मॅटर नाही, इन्क्रीज इन द दॅट्स ऑर्गॅनिक मॅटर. accumulation of organic matter. So this is a straightforward question from environmental chemistry. Next is the phenol on treatment with the dilute nitric acid gives the two product. So actually हा question phenol मधला आहे. This is a question from phenols. Dilute nitric acid है, gives the two product. Which method will be most efficient for large scale preparation? मी थोडक्यात तुम्हाला फिनॉल पासून दोन प्रोडक्ट मिळतात, एक ऑर्थोनायट्रोफिनॉल आणि पॅरानायट्रोफिनॉल. बरोबर, देन विल गेट द टू प्रोडक्ट. हा ऑर्थो प्रोडक्ट आहे, हा पॅरा प्रोडक्ट आहे, आणि हा ऑर्थो प्रोडक्ट आहे, हा मोस्ट स्टेबल आहे. दिस इज मोस्ट स्टेबल, हा लेस स्टेबल आहे. याचा बॉइलिंग पॉइंट कमी, लेस बॉइलिंग पॉइंट. बॉइलिंग पॉइंट याचा कमी, याचा जास्त आहे. बरोबर, कारण बिकॉज ऑफ इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग, यांच्यामध्ये इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग आहे, इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग, आणि यांच्यामध्ये इंट्रामॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग आहे, इंट्रामॉलिक्युलर. आणि हे मी तुम्हाला ओके दॅट्स अ रेग्युलर सेशन मध्ये पण सांगितलंय की दिस इज द स्टीम डिस्टिलेशन टेक्निक इज यूज. स्टीम डिस्टिलेशन, ऑर्थोनायट्रोफिनॉल अँड द पॅरानायट्रोफिनॉल. स्टीम डिस्टिलेशन जनरली सब्लिमेशन कशाला वापरतात, सॉलिड टू डायरेक्ट गॅसेस, सॉलिड टू डायरेक्ट गॅसेसला वापरतात. तर तो क्रोमॅटोग्राफिक सेपरेशन एकदम ट्रेसेस कंपाऊंड असेल, ट्रेसेस सेपरेशन, आयडेंटिफिकेशन, प्युरिफिकेशन. नंतर फ्रॅक्शनल क्रिस्टलायझेशन हे सॉलिड साठी वापरतात. इट इज नॉट यूज फॉर लिक्विड, इट इज यूज फॉर सॉलिड, मिक्सचर ऑफ सॉलिड. तो हा क्वेश्चन ओके दॅट्स अ फिनॉल मधला क्वेश्चन आहे. In which of the following structure, which of the following having staggered conformation with maximum diameter angle? तर हा क्वेश्चन अल्केन्स मधला क्वेश्चन आहे. सीबीएसई एनसीईआरटी मध्ये अल्केन मधला वेगळा पार्ट दिसेल तुम्हाला, किंवा हा क्वेश्चन यामध्ये पण जाईल, बेसिक प्रिन्सिपल अँड टेक्निक्स, बेसिक प्रिन्सिपल्स ऑफ ऑर्गॅनिक केमिस्ट्री. ठीक आहे, दॅट्स अ स्टॅगर्ड कन्फॉर्मेशन आहे, मॅक्झिमम
ओके, डायहेड्रल अँगल आहे. स्टॅगर्ड कन्फर्मेशन पाहिजे, मॅक्झिमम बॉन्ड अँगल पाहिजे. हा जो दिसेल तर यांच्यामध्ये बॉन्ड अँगल किती आहे, दॅट्स 60. हा 60 आहे. हा इक्लिप्स आहे, दिस इज इक्लिप्स. आपल्याला स्टॅगर्ड पाहिजे ना. हा इक्लिप्स आहे, हा 120, इक्लिप्स 120. यस, दिस इज दॅट्स मॅक्झिमम बॉन्ड अँगल 180. आणि हा स्टॅगर्ड आहे. हा एकदम सोपा क्वेश्चन विचारला गेलाय पहा, स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन आहे. दिस इज स्टॅगर्ड कन्फर्मेशन अँड द मोस्ट स्टेबल कन्फर्मेशन. स्टॅगर्ड आणि 180 बॉन्ड अँगल, मॅक्झिमम बॉन्ड अँगल विचारलं ना त्यांनी. दिस इज द मॅक्झिमम बॉन्ड अँगल. आणि हा कोण आहे, दिस इज द इक्लिप्स. इक्लिप्स आहे आणि यांच्यामधला बॉन्ड अँगल किती असणार आहे, 0. दिस इज 0 अँगल. नेक्स्ट क्वेश्चन, द प्रोडक्ट फॉर्म इन द फॉलोइंग रिएक्शन. ओके, तर हा एक क्वेश्चन दिलाय तुम्हाला की त्यामध्ये काय विचारलंय तुम्हाला, अल्केन दॅट्स अ प्रोडक्ट फॉर्म इन द फॉलोइंग रिएक्शन. एक डबल बॉन्ड दिलेला आहे अल्किन आहे, बरोबर, आयसोब्युटिलिन आहे हा, आणि त्याची रिएक्शन कशाबरोबर, H+ बरोबर केलेली आहे. तर जस्ट फक्त ॲडिशन रिएक्शन आहे. हायड्रोजन आहे, बरोबर, म्हणजे इथे पॉझिटिव्ह चार्ज तयार होऊ शकतो, पार्शियल पॉझिटिव्ह. आणि हा हायड्रोजन इकडे, म्हणजे हा परत याच्यावर अटॅच करेल. ठीक आहे, नाही हा इकडे अटॅच करेल ना, हायड्रोजनकडे जाईल. सॉरी, एक मिनिट. बरोबर आहे, H+ medium आहे. Yes, we'll get the just addition reaction. आणि जर का हा असा बॉन्ड ब्रेक झाला तर इन दिस वे, मग हा इकडे अटॅच करेल आणि हा हायड्रोजन ह्या कार्बनला अटॅच करेल. हा आता बरोबर आहे. म्हणजे काय भेटणार आहे, डबल. ओके, कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड ना, हा तर जास्त झालाय. दिस इज नॉट, हा तर नाही पॉसिबल. हा आहे का CH2 CH3 CH2 एक CH2 ना. हा यस, बरोबर आहे, ऑप्शन बी बरोबर आहे. कारण त्यामध्ये काय भेटणार आहे, हा CH2 ह्या कार्बनला अटॅच होणार ना, बरोबर का, की जो कार्बन टर्शरी कार्बन आहे. दिस इज टर्शरी कार्बन, कारण दिस इज टर्शरी कार्बन ना, मोस्ट स्टेबल टर्शरी कार्बन, मोस्ट स्टेबल. त्यामुळे तो कार्बोकटायन तयार करणार ना, कार्बोकटायन. आणि हा कोणता कार्बन आहे, हा सेकंडरी कार्बन मध्ये जाईल. नाही, हा पण टर्शरी मध्ये जाईल, बरोबर का, हा पण टर्शरीचे. दॅट्स वाय द हा CH2 बॉन्ड ब्रेक होणार आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. तर ऍक्च्युली हा क्वेश्चन कशामधला आहे, तर हा क्वेश्चन अल्किन मधला क्वेश्चन आहे. दिस इज द क्वेश्चन फ्रॉम अल्किन्स, स्टॅबिलिटी ऑफ कार्बोकटायन. सो सिंपल पार्ट आहे. नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण. हा, आयुपेसी नेम ऑफ द दॅट्स इथिलिडीन क्लोराइड. तर हा क्वेश्चन हॅलो अल्किन्स मधला आहे. हॅलो अल्किन्स. आता हे समजलं पाहिजे इथिलिडीन म्हणजे काय. तर इथिलिडीन म्हणजे दॅट्स जेमिनल. ऍक्च्युली मोस्ट ऑफ स्टुडंटला हेच माहित नसेल की याला काय म्हणतात. तर दिस इज अ जेमिनल, जेमिनल डायलाइड म्हणजे इथिलिडीन. इथिलिडीन ID आलं ना त्याच्यामध्ये, ID म्हणजे जेमिनल, जेमिनल डायलाइड्स. ओके, आन्सर देऊ शकशाल. तर दिस इज लॉंगेस्ट कंटिन्यूस चेन, Cl अँड Cl. 1 नंबर 2 नंबर ना, 1,1 डायक्लोरो इथेन. तर दिस इज युअर आन्सर, डायक्लोरो इथेन.
इथेन नंतर 1,1 डायक्लोरो. सो सिंपल क्वेश्चन आहे. नेक्स्ट इज द मेजर प्रोडक्ट फॉर्म इन द रिएक्शन. तुम्हाला मेजर प्रोडक्ट विचारलाय फॉर्म इन द रिएक्शन. आणि पोटॅशियम टर्शरी ब्युटॉक्साइड दिलाय तुम्हाला ना, पोटॅशियम ऑक्साइड. ठीक आहे. तर यांच्यामध्ये हा टर्शरी असेल तर देन टू फॉर्म द अल्किन्स. ओके, म्हणजे हा बेसचं काम करणार आहे. दिस इज अ स्ट्रॉंग बेस. स्ट्रॉंग बेस. मग हा KCl रिमूव्ह करून टाकेन. ओके, आणि याच्यातला एक हायड्रोजन घेऊन टाकेन. हा अल्फा आहे तर दिस इज बीटा. बीटाचा एक हायड्रोजन, दिस इज अ CH2H. हा एक हायड्रोजन आणि हा निगेटिव्ह चार्ज ना हायड्रोजन, म्हणजे इथे डबल बॉन्ड तयार होईल. इलिमिनेशन रिॲक्शन ऍक्च्युली माहिती आहे तुम्हाला, विल्यमसन रिॲक्शन आहे ना, विल्यमसन मध्ये आहे पाही, विल्यमसन रिॲक्शन. ऍक्च्युली हा क्वेश्चन तुम्हाला इथे पण दिसेल इथर्स मध्ये, इथर्स या चॅप्टर मध्ये. देन टू फॉर्म द अल्किन्स. तर इथे कंपाऊंड तयार होणार आहे CH3 आणि इथे तयार होणार आहे डबल बॉन्ड CH2 आणि प्लस तो बाय प्रोडक्ट निघेल. गेट इट माय पॉइंट. आणि ह्या कंपाऊंडचं नाव काय असणार आहे? आयसोब्युटिलिन ना, कॉमन नेम आयसोब्युटिलिन किंवा 2-मिथिल प्रोपीन. तर दिस इज युअर IUPAC नेम 2-मिथिल प्रोपीन. इलिमिनेशन रिॲक्शन होणार. दिस इज द रिॲक्शन ॲज इलिमिनेशन रिॲक्शन. इलिमिनेशन रिॲक्शन हा, इन्स्टेड ऑफ सबस्टिट्यूशन. कारण हा टर्शरी दिला आहे, दॅट्स अल्कोक्साइड टर्शरी असेल तर येस विल गेट द अल्किन. नेक्स्ट क्वेश्चन, द इंटरमिडिएट X इन द फॉलोइंग रिॲक्शन. तर इंटरमिडिएट काय असेल? X. व्हॉट इज द इंटरमिडिएट X इन द फॉलोइंग रिॲक्शन? नंतर क्लोरोफॉर्म NaOH फिनॉल. ओके, तर हा NaOH आहे, हा Na+OH- आहे, माहिती ना, Na+OH-, म्हणजे हा OH हा काय करेन? फिनॉक्साइड तयार करेन. म्हणजे दिस इज द फॉर्मेशन ऑफ ONA. ONA बरोबर, Na+O- फिनॉक्साइड. आणि क्लोरोफॉर्म आहे बरोबर. मग क्लोरोफॉर्म असेल तर काय भेटणार आहे तुम्हाला? दॅट्स हा जो ऑर्थो पोझिशन आहे तर तिथे हायड्रोजन रिमूव्ह होणार ना, म्हणजे Cl इथं H आणि इथे Cl. तर दिस इज अ Cl. माहिती का ही रिॲक्शन कोणती आहे? तर ही रिॲक्शन रीमन-टीमन रिॲक्शन ना, बरोबर का? दिस इज अ ओके रीमन-टीमन रिॲक्शन. आणि यापासून तयार होतो सॅलिसिलिल्डाइड. गेट इन माय पॉइंट. आणि हा क्वेश्चन कशामध्ये? तर दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम फिनॉल्स. तर हा एक क्वेश्चन पहा फिनॉल्सचा आलेला आहे. ठीक आहे, आन्सर काय असणार आहे? CHCl3 नाही, हे रॉंग आहे, दिस इज रॉंग आणि हा पण रॉंग आहे बरोबर. फिनॉक्साइड पाहिजे ना आपला, सोडियम फिनॉक्साइड बरोबर का? येस, दिस इज अ करेक्ट. हे स्ट्रक्चर करेक्ट आहे बरोबर. सोडियम फिनॉक्साइड आणि देन CHCl2 इंटरमिडिएट विचारलंय तुम्हाला. नेक्स्ट क्वेश्चन, इन द फॉलोइंग रिॲक्शन. पहा हा पण क्वेश्चन फिनॉल मधलाच आहे. दिस इज अगेन क्वेश्चन फ्रॉम फिनॉल्स. फिनॉलचे म्हणजे सिक्वेन्शियली क्वेश्चन येतात पहा. मोस्ट ऑफ टाइम इंटरमिडिएटचं विचारतात तुम्हाला, इंटरमिडिएट किंवा प्रोडक्ट काय असेल. तर हा जो स्ट्रक्चर आहे दिस इज क्युमिन. दिस इज अ क्युमिन प्लस ऑक्सिडेशन. क्युमिन हायड्रोपेरॉक्साइड ना, क्युमिन हायड्रोपेरॉक्साइड ऑक्सिडेशन करतो ना आपण, आठवतंय तुम्हाला? मेथड्स ऑफ प्रिपरेशन ऑफ द फिनॉल्स, मेथड ऑफ प्रिपरेशन ऑफ फिनॉल्स मध्ये फ्रॉम क्युमिन
आठवतंय सर्वांना, क्युमिन हायड्रोपेरॉक्साईड. मग हा क्युमिन हायड्रोपेरॉक्साईड असेल तर ए आणि बी काय असेल, तर ए हा फिनॉल असेल, बरोबर, ए हा फिनॉल, अँड दिस इज कमर्शियल मेथड ऑफ प्रिपरेशन ना. आणि प्लस बी काय असेल, तर बी इज अ ॲसिटोन. बी हा ॲसिटोन असेल, कारण इट इज व्हेरी इम्पॉर्टंट बाय प्रोडक्ट, लॅबोरेटरी सॉल्वंट. तो अतिशय इम्पॉर्टंट लॅबोरेटरी सॉल्वंट आहे. पहा, म्हणजे हा OH आहे ना, तर हा OH डायरेक्ट बेन्झिन रिंगला अटॅच होतो आणि हा बॉन्ड ब्रेक होऊन जातो. ओके, दिस इज द बॉन्ड ब्रेकडाऊन. म्हणजे एक तयार होणारे फिनॉल आणि एक तयार होणारे ॲसिटोन. हा क्वेश्चन भरपूर वेळा रिपीट पण झाला एक्झाममध्ये. ओके, त्याचा आन्सर काय असणार आहे, आन्सर असणार आहे फिनॉल प्लस ॲसिटोन. तर दिस इज द आन्सर, दिस इज अ फिनॉल and this is acetone, and acetone is the laboratory solvent, and ही मेथड कमर्शियल मेथड ऑफ प्रिपरेशन आहे. दिस इज द कमर्शियल मेथड ऑफ प्रिपरेशन ऑफ द फिनॉल. नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण, द रिएक्शन ऑफ द RCONH2 विथ ब्रोमीन विथ KOH. तर हा क्वेश्चन अमाइन्स मधला क्वेश्चन आहे. दिस इज द क्वेश्चन फ्रॉम अमाइन्स, अमाइन मधला क्वेश्चन आहे हा. आणि पर्टिक्युलर ही जी रिॲक्शन आहे, तर दॅट्स अ ब्रोमीन KOH हे प्रायमरी अमाइन आहे, ही हॉफमन ब्रोमामाइड डिग्रेडेशन आहे. तर दिस इज द रिॲक्शन हॉफमन्स ब्रोमामाइड डिग्रेडेशन, हॉफमन ब्रोमामाइड डिग्रेडेशन, स्टेप डाउन रिॲक्शन आहे. दिस इज अ स्टेप डाउन रिॲक्शन. एक कार्बन कमी होतो माहिती ना, डायरेक्ट हा C डबल बॉन्ड O ग्रुप आहे ना, हा रिमूव्ह होतो, एक कमी होतो डिरेक्टली. पण तुम्हाला काय विचारलंय, विच ऑफ द फॉलोइंग इंटरमिडिएट. पहा, जनरली मोस्ट ऑफ टाइम इंटरमिडिएटचेच क्वेश्चन आलेत, बरोबर. तर याच्यामध्ये इंटरमिडिएट मध्ये तयार होतो दॅट्स तर याच्यामध्ये CONH, तर दिस इज RNC डबल बॉन्ड O. ओके, तर देर इज अ फॉर्मेशन ऑफ द RNC डबल बॉन्ड O. तर हा इंटरमिडिएट तयार होतो. आणि हा जो इंटरमिडिएट आहे, इट इज नोन ॲज अ केटीन, त्याला केटीन असं म्हणतात, केटीन. तर दिस इंटरमिडिएट नोन ॲज अ केटीन. ओके, नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण. युझिंग व्हेरी लिटल सोप व्हाईल वॉशिंग क्लोथ्स डज नॉट सर्व द पर्पज ऑफ क्लिनिंग ऑफ क्लोथ्स बिकॉज ऑफ. तर ॲक्च्युली हा जो क्वेश्चन आहे, तर इट इज अ क्वेश्चन फ्रॉम ॲडसॉर्शन अँड कोलाइड्स. तर पर्टिक्युलर हा क्वेश्चन कोलाइड्स मधला आहे, ॲडसॉर्शन केमिस्ट्री मधला. दिस इज अ ॲडसॉर्शन केमिस्ट्री, ॲडसॉर्शन अँड कोलाइड्स, सरफेस केमिस्ट्री मधला क्वेश्चन आहे. दिस इज द सरफेस केमिस्ट्री. आणि दिस इज द दॅट्स अ क्लिनिंग पर्पज साठी. माहिती ना, मायसिलिया तयार होतं यांच्यामध्ये, देर इज अ फॉर्मेशन ऑफ मायसिलिया. व्हेरी लिटल सोप व्हाईल वॉशिंग, हाय कॉन्सन्ट्रेशन पाहिजे ना, तर मायसिलिया फॉर्मेशन कधी होतात, ओनली हाय कॉन्सन्ट्रेशन मध्ये. सोप पार्टिकल रिमेन फ्लोटिंग इन वॉटर ॲज आयन्स, नाही, दिस इज रॉंग. द हायड्रोफोबिक पार्ट ऑफ सोप इज नॉट एबल टू टेक अवे ग्रीस, नाही, हे पण रॉंग आहे. The mycelia are not formed due to concentration of soap below its critical mycelia concentration. This is correct. म्हणजे जनरली कॉन्सन्ट्रेशन काय पाहिजे, हाय पाहिजे, हाय कॉन्सन्ट्रेशन. ओके, फॉर फॉर्मेशन ऑफ mycelia हाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोप इज रिक्वायर्ड. तर प्लीज ऑलवेज रिमेंबर. नेक्स्ट क्वेश्चन, विच ऑफ द फॉलोइंग इज अन एक्झाम्पल ऑफ आर्टिफिशियल स्वीटनर. हा क्वेश्चन आहे केमिस्ट्री ऑफ द एव्हरीडे लाईफ मधला. केमिस्ट्री ऑफ एव्हरीडे लाईफ, केमिस्ट्री ऑफ द डे टू डे लाईफ और एव्हरीडे लाईफ मधला क्वेश्चन आहे हा. विच वन ऑफ द फॉलोइंग इज अन एक्झाम्पल ऑफ आर्टिफिशियल स्वीटनर. तर आर्टिफिशियल स्वीटनरचं बेस्ट एक्झाम्पल आहे ॲलिटेम म्हणतात त्याला. तर दिस इज अ
आर्टिफिशियल स्वीटनर. हा बायथायनॉल हा अँटीसेप्टिक आहे. सल्वर्सन हा पण अँटीसेप्टिक आहे. लॅक्टोज माहिती आहे तुम्हाला, डायसेकराइड आहे. गेट इट. बायथायनॉल हा अँटीसेप्टिक आहे. सल्वर्सन अँटीमायक्रोबियल आहे. लॅक्टोज हा डायसेकराइड आहे. दिस इज द डायसेकराइड, द शुगर प्रेझेंट इन मिल्क, लॅक्टोज. नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण. द नंबर ऑफ नायट्रोजन ॲटम्स इन, एनव्हीटीचा क्वेश्चन आहे हा. नंबर ऑफ नायट्रोजन ॲटम्स इन 681 ग्रॅम ऑफ द कंपाऊंड, द व्हॅल्यू ऑफ एक्स इज. हा क्वेश्चन याच्यामधला आहे, दॅट्स बेसिक प्रिन्सिपल अँड टेक्निक्स मधला. बेसिक प्रिन्सिपल्स अँड टेक्निक्स. बेसिक प्रिन्सिपल अँड टेक्निक्स ऑर्गॅनिक केमिस्ट्री. ऑर्गॅनिक केमिस्ट्री. ठीक आहे. तर याच्यामध्ये किती दिले तुम्हाला, 681 आहे आणि x × 10⁻21 विचारले तुम्हाला ना. तर नायट्रोजनचे ॲटम तुम्ही मॉलिक्युलर वेट कॅल्क्युलेट करा. मॉलिक्युलर वेट आणि ॲव्होगॅड्रो नंबर जर का तुम्ही घेतला तर 6.022 × 10⁻23. तर यांचे काय करा, यांचे नंबर ऑफ मोल्स कॅल्क्युलेट करा. त्या मोल्सला ॲव्होगॅड्रो नंबरनी मल्टिप्लाय करा. येस, विल गेट द अँसर. मी अँसर सांगून ठेवतो आपल्याला, मी सॉल्व करून चेक केलंय, तर तुम्ही चेक करा एकदा. ओके, 5418. ठीक आहे. नंबर ऑफ मोल्स घ्या, त्याला मल्टिप्लाय करा ॲव्होगॅड्रो नंबरनी. नेक्स्ट क्वेश्चन. द डिस्टन्स बिटवीन Na + Cl- इन सॉलिड डेन्सिटी 43.1 देन इज. तर तुम्हाला डिस्टन्स विचारले ना, मी रेडियस विचारले. दोन ॲटम मध्ये रेडियस किती असेल. ओके, आणि 10⁻10 मीटर मध्ये. तर दिस इज अ व्हेरी स्टँडर्ड आन्सर आहे. 43 मध्ये 1 अँगस्ट्रॉम. 1 अँगस्ट्रॉम पर्टिक्युलरली. तर दिस इज अ दॅट्स 1 अँगस्ट्रॉम म्हणजे किती होतात, 10⁻10 मीटर. दिस इज द 1. तुम्ही सॉल्व करा हा क्वेश्चन. गेटिंग माय पॉईंट. 48. आणि तुम्हाला काय दिलेलं आहे, डिस्टन्स बिटवीन दिले ना, डेन्सिटी दिलेली आहे. डेन्सिटी तुम्हाला माहिती ना, डेन्सिटीचा फॉर्म्युला, डेन्सिटी इज इक्वल टू m × n डिवायडेड बाय द a³ × ॲव्होगॅड्रो नंबर. ठीक आहे. तर डायरेक्ट तुम्हाला आता सॉलिडचं NaClचं a³ आहे ना, तर डेन्सिटी गिव्हन आहे तुम्हाला डिरेक्टली. नेक्स्ट क्वेश्चन आहे द लॉंगेस्ट. ॲक्च्युली हा क्वेश्चन सॉलिड स्टेट मधला क्वेश्चन आहे. तर दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम द सॉलिड स्टेट. The longest wavelength of the light that can be used in ionization of lithium in its ground state, the value of x is. Actually हा क्वेश्चन स्ट्रक्चर ऑफ ॲटम मधला आहे. दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम स्ट्रक्चर ऑफ ॲटम. माहिती ना, क्वांटम थेरी मधला, बोर्स ॲटॉमिक थेरी मध्ये. तर बोर्स ॲटॉमिक थेरीचा हा क्वेश्चन आहे. द लॉंगेस्ट वेवलेंथ, मी तुम्हाला वेवलेंथ विचारलेले, क्वेश्चन मार्क. आयोनायझेशन एन्थॅल्पी ग्राउंड स्टेट मध्ये तुम्हाला दॅट कॅन बी यूज फॉर आयोनायझेशन ऑफ लिथियम गिव्हन येते. या x × काहीतरी दिले, पण तुम्हाला ती x व्हॅल्यू विचारलेली. दॅट्स x × 10⁻8 मीटर. द व्हॅल्यू ऑफ x किती असेल. आणि लिथियम ॲटमसाठी आयोनायझेशन एनर्जी, आयोनायझेशन एन्थॅल्पी आणि एनर्जी ऑफ इलेक्ट्रॉन इन द फर्स्ट सेल ऑफ हायड्रोजन ॲटम, त्याची एनर्जी दिली तुम्हाला. ओके, हाऊ टू कॅल्क्युलेट. ओके, तर ही जी ओके वेवलेंथ आहे दॅट्स इज इक्वल टू h × c डिवायडेड बाय लॅम्बडा मध्ये कन्वर्ट करा. आणि देन एनर्जीची व्हॅल्यू भेटली तुम्हाला. तर येस, आयोनायझेशन एन्थॅल्पी दॅट्स En इज इक्वल टू, आणि ही व्हॅल्यू घ्या कोणती, -13.6 इलेक्ट्रॉन व्होल्ट मध्ये, जूल मध्ये घेऊ शकता. आणि देन दिस इज दॅट्स Z² डिवायडेड बाय द ॲव्होगॅड्रो नंबर. इफ यू सबस्टिट्यूट दॅट व्हॅल्यू विल गेट द आन्सर. आणि ही व्हॅल्यू भेटणार आहे, दिस इज द दॅट्स हाऊ मच व्हॅल्यू, दॅट्स 4. सॉल्व करा तुम्ही, विल गेट द 4 व्हॅल्यूज. ठीक आहे. द स्टँडर्ड एन्थॅल्पी, ओके, एंट्रॉपी चेंज फॉर द रिॲक्शन. तर एंट्रॉपी मधला चेंज आहे, स्टँडर्ड एंट्रॉपी चेंज फॉर द रिॲक्शन इज, तुम्हाला गिव्हन व्हॅल्यू आहे डेल्टा S इज इक्वल टू -550 जूल पर केल्विन. आणि टेम्परेचर पण गिव्हन आहे, दिस इज टेम्परेचर 298 केल्विन. ओके, गिव्हन
स्टँडर्ड गिवन एन्थॅल्पी विचारले, एन्थॅल्पी चेंज फॉर द रिॲक्शन, स्टँडर्ड एन्थॅल्पी चेंज, डेल्टा एच पण व्हॅल्यू गिवन आहे, हाऊ मच व्हॅल्यू -165. द टेम्परेचर टी विचारलंय तुम्हाला, टेम्परेचर टी ॲट इक्विलिब्रियम. तर तुम्हाला याच्यावरून डेल्टा जी व्हॅल्यू, डेल्टा जी डेल्टा एस हा बरोबर आहे, डायरेक्ट टेम्परेचर भेटन तुम्हाला इक्विलिब्रियमला. टी इज इक्वल टू काय भेटणार आहे, दॅट्स डेल्टा एच, डेल्टा एच डिवायडेड बाय काय भेटणार आहे, डेल्टा एस ना. तर डेल्टा एच ची व्हॅल्यू कशा दिलेली आहे तुम्हाला, किलो जूलची जूल करून घ्यायला लागेल ना. तर ती व्हॅल्यू किती, -165,000 डिवायडेड बाय डेल्टा एस व्हॅल्यू गिवन आहे -550, 0 डाऊन करून टाका, बरोबर, आणि यस विल गेट द आन्सर. तर ओके, मायनस मायनस आहे, दॅट्स वाय द इट इज अ 300 आन्सर येऊ शकेल पहा आपलं. दिस इज अ 300 केल्विन, बरोबर का. त्याने टेम्परेचर विचारलं ना, टेम्परेचर इन केल्विन, 300 केल्विन. सो सिंपल क्वेश्चन आहे, टेम्परेचर ॲट इक्विलिब्रियम. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 1 लिटर aqueous solution of the H2SO4 contain 0.02 मोलर. हा क्वेश्चन थर्मोडायनेमिक्स मधला होता. आता जो क्वेश्चन आपण सॉल्व केलाय तर इट इज अ क्वेश्चन फ्रॉम थर्मोडायनेमिक्स. तर प्लीज नोट करून घ्या आपण, दिस इज द क्वेश्चन फ्रॉम थर्मोडायनेमिक्स. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 1 लिटर aqueous solution of H2SO4 contain 0.02 molar solution H2SO4. 50% of this solution diluted to deionized water to give the 1 liter. Then 0.01 molar of H2SO4 are added. Total m moles of H2SO4 final solution. Okay. तर यांच्यामध्ये टोटल मोल्स ऑफ H2SO4 किती असेल, 0.0 मोल H2SO4 ॲडेड केलेत आपण, 50% ऑफ दिस सोल्युशन डायल्युटेड डिआयोनाइज्ड वॉटर 1 लिटर. ॲक्च्युअली याचं लिटरली आन्सर 0च येणार आहे, 0 आन्सर आहे. का, कारण त्यामध्ये ॲडच होणार नाही ना, टोटल मोल H2SO4 फायनल सोल्युशन किती असेल, 0, कारण ते 0.01 मध्ये येणार ना, मिलीमोल मध्ये. हा क्वेश्चन आहे, दॅट्स अ कॉन्सेंट. ओके, हा क्वेश्चन सो सिंपल इज इन द कॉन्सन्ट्रेशन टर्म्स आहे, कॉन्सन्ट्रेशन टर्म्स म्हणजे सोल्युशन मधला क्वेश्चन आहे. सोल्युशन अँड क्वालिटेटिव्ह प्रॉपर्टीज आहे ना, तिथे सोल्युशन मधला क्वेश्चन आहे. द स्टँडर्ड गिव्स फ्री एनर्जी, डेल्टा जी ची व्हॅल्यू गिव्हन आहे तुम्हाला 50% डिसोसिएटेड, म्हणजे अल्फा व्हॅल्यू 50% डिसोसिएटेड आहे. देन N2 टेम्परेचर गिव्हन आहे तुम्हाला, टेम्परेचर 1 atm प्रेशर आहे, x नोट केलं, द व्हॅल्यू ऑफ x किती असेल. देन तुम्हाला आर व्हॅल्यू गिव्हन व्हॅल्यू, दॅट्स N2O5, 50% डिसोसिएटेड, स्टँडर्ड गिव्स फ्री एनर्जी, म्हणजे N2O4 गिव्ज अ ट्वाइस NO2. ठीक आहे, गिव्स एनर्जी तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. आर ची व्हॅल्यू दिली, लॉग पण व्हॅल्यू दिली, लॉग 1.33. ठीक आहे, 50% डिसोसिएटेड. देन इफ यू सॉल्व इट क्वेश्चन, जर का सॉल्व केला तुम्ही तर यस, त्यासाठी डेल्टा जीचा फॉर्म्युला वापरायला लागेल तुम्हाला, डेल्टा जी. देन तर त्यासाठी आन्सर किती असणार आहे, 710. तो काय असणार, 50% डिसोसिएटेड आहे. तर हा क्वेश्चन थर्मोडायनेमिक्स मधला क्वेश्चन आहे. दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम थर्मोडायनेमिक्स. सॉल्व करा हा क्वेश्चन. In a cell, the following reaction takes place. Fe2 plus 2 gives Fe3 plus, okay, that's 1 electron, that's Fe3 plus Fe2 plus the potential is 0.77. ठीक आहे, दोन्ही पण रिडक्शन पोटेन्शियल आहे. द स्टँडर्ड पोटेन्शियल ऑफ द ॲक्वेस सोल्युशन ऑफ द सेल इज, डायरेक्ट तुम्हाला व्हॅल्यू विचारलेली, बरोबर. तर काय करा, रिडक्शन करा, आणि व्होल्टमध्ये विचारले तुम्हाला ना, हाऊ मच व्हॅल्यू, ही व्हॅल्यू किती येऊ शकेल. तर दोन्ही रिडक्शन आहे, स्टँडर्ड इलेक्ट्रो पोटेन्शियल स्पॉन्टेनियस प्रोसेस पाहिजे ना. तर स्पॉन्टेनियसला काय करायला लागेल, दॅट्स ई सेल इज इक्वल टू, ओके, RHS मायनस LHS ना, म्हणजे व्हॅल्यू किती असेल, 0.77 मायनस 0.54 इज इक्वल टू, व्हॅल्यू किती सांगा मला ही, दॅट्स 0.23 ना, 0.23. 0.23 म्हणजे किती, ही एक्स व्हॅल्यू किती, 23 × 10⁻²,
म्हणजे आन्सर असेल 23. तर हा क्वेश्चन इलेक्ट्रोकेमिस्ट्री मधला क्वेश्चन. दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम इलेक्ट्रोकेमिस्ट्री. नोट करून घ्या प्लीज आपण. बस एवढेच क्वेश्चन आहे. नाही, हा एक क्वेश्चन आहे. थांबा 1 मिनिट. ओके, फॉर द गिवन केमिकल रिएक्शन. एक गिवन केमिकल रिएक्शन्स आहे, त्यामध्ये γ1, γ2, γ3, γ4 आणि कॉन्सन्ट्रेशन दिले. दॅट्स सी चेंजेस फ्रॉम 10 मिलीमोल टू 20 मिलीमोल इन 10 सेकंड्स. Rate of appearance of the D is 1.5 times rate of appearance of the disappearance of B, which is twice the rate of the disappearance of A. The rate of appearance of D has been experimentally determined to be the 9 millimole per decimeter cube per second. Therefore, rate of reaction is. Rate of reaction काय असेल? तर पहा आता लिटरली याच्यामध्ये 20 ना, तर दिस इज द 10 to 20 झालेत. 10 to 20 म्हणजे किती झाले? ओके, 2 टाइम्स झालेत ना, 2 टाइम्स. दिस इज द 2 टाइम्स आणि 10 सेकंड मध्ये. गेट इट माय पॉइंट. आणि रेट ऑफ ॲपरन्स ऑफ डी हा 1.5 टाइम्स आहे. त्यानंतर काय दिलं आहे तुम्हाला? 9 बद्दे ना, 9 मिलीमोल हा तुमचा काय दिलेला आहे? दॅट्स अ रेट दिलेला आहे ॲपरन्स ऑफ डीचा. तर रिॲक्शनचा रेट किती असेल? गेट इट. आणि तो कशामध्ये? मिलीमोलमध्ये. तर दिस इज द 2 टाइम्स अँड दिस इज फॉर द 10. म्हणजे किती होतात हे? दॅट्स अ 10, 1. दिस इज अ 1. याचा आन्सर 1 मिलीमोल पर डेसिमीटर क्यूब इन. ओके. देन हा क्वेश्चन कायनेटिक्स मधला क्वेश्चन आहे. दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम कायनेटिक्स. प्लीज सॉल्व करा हे क्वेश्चन आपण. नेक्स्ट क्वेश्चन आहे, इफ द कॉपर हायड्रेट ॲब्सॉर्ब लाईट ऑफ वेवलेंथ डी टू ट्रान्झिशन. तर हा क्वेश्चन कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स मधला आहे. दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स. मग कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स मध्ये वेवलेंथ दिली तुम्हाला. दॅट्स 400 नॅनोमीटर. डी टू ट्रान्झिशन. द व्हॅल्यू ऑफ द क्रिस्टल फील्ड स्प्लिटिंग CFT. क्रिस्टल फील्ड स्प्लिटिंग विल बी दॅट्स 10⁻21 जूल. यस, तुम्हाला सॉल्व करायला लागेल. दॅट्स ओके, दॅट्स इज इक्वल टू H इंटू C डिवायडेड बाय लॅम्बडा. ओके, सी ची व्हॅल्यू घ्यायला लागेल तुम्हाला. वेवलेंथ एक दिली 600 नॅनोमीटर. तर यस, तुम्ही व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली तर 6.6 दॅट्स 3 घ्या इंटू 10⁻34. व्हॅलोसिटी घ्या दॅट्स 3.08. ठीक आहे, 3 घ्या 10⁸ डिवायडेड बाय 600 इंटू 10⁻, किती घ्या? 10⁻⁹ मीटरमध्ये. इफ यू सॉल्व इट विल गेट द आन्सर इन जूल. आणि ते आन्सर जूल असेल 746. सॉल्व करा आपण. आहे 746 इज द आन्सर. हा क्वेश्चन कोऑर्डिनेशन मधला आहे, लक्ष द्या. नंबर ऑफ grams of bromine that will be completely react with that's a 5 gram of that's a PNT1NE is. ब्रोमिन पाहिजे तुम्हाला 5 ग्रॅम बरोबर. दॅट्स अ PNT. व्हॉट इज द स्ट्रक्चर ऑफ PNT? 1 2 3 4 5 1 PNT. आणि त्याची रिॲक्शन ब्रोमिन बरोबर Br2. ओके, विल गेट द दॅट्स अ प्रोडक्ट 5 ग्रॅम पेंटीन. म्हणजे इथे किती? 5 ग्रॅम दिलाय. तर तुम्हाला ब्रोमिनचे नंबर ऑफ ग्रॅम्स विचारलेत आणि ते किती? इंटू 10⁻². ठीक आहे. देन ॲटॉमिक मेस. ओके, ब्रोमिन किती दिलाय? 80 दिलाय ना, पण हे 2 आहे म्हणजे किती होतील? 160 ग्रॅम. 160 ग्रॅम पर मोल. ठीक आहे, 5 ग्रॅम. तुम्हाला 1 पेंटीनचं मॉलिक्युलर वेट कॅल्क्युलेट करायला लागेल. तर व्हॉट इज द फॉर्म्युला? C5H किती असेल? 10. C5H10 60 70 येतील ना, 70 बरोबर. दिस इज अ 70 ग्रॅम पर मोल. आणि 70 ग्रॅम पर मोल तर त्याचे 5 ग्रॅम म्हणजे 5 डिवायडेड बाय 70 करायला लागेल. ग्रॅम मोलला किती होतील? 5 डिवायडेड बाय 70. दिस इज मोल. गेट इट माय पॉइंट. आणि देन Br2 किती येईल? तर Br2 अतिशय कमी येणार आहे. Br2 ची व्हॅल्यू बरोबर का? म्हणजे जनरली काय असतील? 17 5 160 ना, म्हणजे ओके दॅट्स व्हॅल्यू बिकम 11.43 ग्रॅम.
ही ग्रॅममध्ये येईल 11.43 ग्रॅम नियरली, म्हणजे व्हॅल्यू किती येईल, दॅट्स 1143, कारण 10⁻²² आहे ना, 1143. तर दिस इज द आन्सर. ओके, तर एवढे क्वेश्चन्स आहे पहा कोणत्या, दॅट्स 25 शिफ्ट 1 मध्ये. ओके, फक्त एक दोन न्यूमेरिकल अवघड असतात. प्रत्येक शिफ्ट मध्ये 1-2 न्यूमेरिकल अवघड असतात, बाकी क्वेश्चन इझी असतात. न्यूमेरिकलचा क्वेश्चन, ऑर्गॅनिकचा पार्ट इझी असतो, न्यूमेरिकलचे क्वेश्चन थोडे डिफिकल्ट असतात कारण ते इंटर चॅप्टर रिलेटेड असतात. ठीक आहे, तर बाकीचे क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करणार का सर्व? आता बाकीचे सॉल्व्ह करा. 25, ओके दॅट्स 25 शिफ्ट 2चा एक पेपर आहे, 26 आहे, 26 शिफ्ट सेकंड आहे, 27 फर्स्ट शिफ्ट आहे. ओके, नंतर हा 25चा पेपर आहे, 25 शिफ्ट 2चा पेपर आहे. तर प्लीज तुम्ही सॉल्व्ह करा 25 शिफ्ट 2चे पण पेपर. ओके, गेट इट. देन आणि एक लक्ष द्या, आता काय करा की आजचा दिवस, आज 24 आहे ना, तर 24 आहे, त्यामुळे तुम्ही फक्त आज प्रिव्हियस इयर क्वेश्चनच सॉल्व्ह करा. म्हणजे तुम्हाला एक समजेल की क्वेश्चनचा पॅटर्न काय असतो, क्वेश्चनची कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग काय, तर ते एक तुम्हाला समजेल. आणि येस, यू आर एबल टू सॉल्व्ह द क्वेश्चन्स, तर तुम्ही तरच एक्झाममध्ये क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता, अदरवाईज इट इज व्हेरी डिफिकल्ट टू सॉल्व्ह द क्वेश्चन. ओके, तर प्लीज काय करा तुम्ही की कन्सेप्ट इम्पॉर्टंट आहे, फॉर्म्युलेशन इम्पॉर्टंट आहे, कॅल्क्युलेशन तुम्ही करता पुढे, बरोबर का, आन्सर मिळतं तुम्हाला, पण ॲक्च्युली इम्पॉर्टंट पार्ट आहे गिवन थिंग्स आणि फॉर्म्युला. जर का त्या दोन गोष्टी तुम्हाला समजल्या तरच तुम्ही क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. न्यूमेरिकल, ऑर्गॅनिकचा पार्ट इझी असतो, त्यामुळे प्लीज ॲटलिस्ट थेरी क्वेश्चन तरी करा चांगले. थेरी क्वेश्चन म्हणजे कन्सेप्च्युअल क्वेश्चन, इनऑर्गॅनिक असेल किंवा ऑर्गॅनिकचे असेल. ऑर्गॅनिकमध्ये मोस्टली इंटरमिडिएट विचारतात. ठीक आहे, चालेल, मी आजच्या सेशनमध्ये थांबेन इथे, आपण नेक्स्ट सेशन कंटिन्यू करू नेक्स्ट सेशनमध्ये. तर बाकीचे पेपर मी तुम्हाला सॉल्व्ह करून देईन. ठीक आहे, ओके चालेल, मी आज थांबेन इथे. थँक्यू.